ओके, आपण सुरुवात करूया. मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सुब्रमण्य केळकर. मी चाणक्याचा कोर्स करून चाणक्याचा विद्यार्थी होतो आणि तिथे फॅकल्टी म्हणून पण काम करत होतो. अनेकांना कदाचित माहिती असेल. आणि आजचा आपला विषय आहे की एमपीएससी नवीन पॅटर्न आणि अभ्यास पद्धती. एमपीएससीने जो आपला सिलेबस बदलायची घोषणा केली आहे, तर त्यानंतर जे अभ्यासक्रमात बदल होतील, तर त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. खर म्हणजे एमपीएससी मध्ये हा बदल होणं खूप गरजेचं होतं. गेली अनेक वर्ष ही चर्चा चालू होती की एमपीएससीने आपलं जे अभ्यास पद्धती आहे, सगळा अभ्यासक्रम आहे, तो बदलणं आवश्यक आहे म्हणून. आणि अनेक मागण्या त्याच्यात होत्या. एक गेल्या एक वर्षभरापूर्वी मी सुद्धा एक लोकसत्ता मध्ये लेख लिहिला होता, स्पर्धा परीक्षांच्या चक्रव्याज शिरताना म्हणून. तर त्यात सुद्धा मी ते मेन्शन केलं होतं की असं व्हायला हवं म्हणून. माझा असं दावा नाही की माझ्या मागणीमुळे असं झालं, पण झालं ते चांगलं झालं हे मात्र खरंय. तर ह्याचे अनेक फायदे होतील. खरं म्हणजे नवीन पॅटर्न आणि अभ्यास पद्धती. नवीन पॅटर्न तुम्हाला माहिती आहे म्हणजे नक्की काय झालंय ते, कारण तुम्ही सगळ्यांनी नोटिफिकेशन वाचले असेल. पण एमपीएससीने अजून त्याच्यात डिटेल दिलेला नाही अभ्यास काय होणार आहे तो. जीएस वन मध्ये नक्की काय काय येईल, टू मध्ये काय येईल असं. आणि दुसरं म्हणजे आपण अभ्यास पद्धतीबद्दल बोलूच. तर मी पहिल्यांदा एक सिलेबस काय असेल एक अंदाज तुम्हाला देतो. खरं म्हणजे तुम्ही गुगल केलं तरी तुम्हाला समजेल, पण नक्की काय वाचायचं आहे त्याच्यात. तर ते आपलं पहिलं होईल नवीन पॅटर्न मध्ये. आणि शेवटचा आपण अभ्यास पद्धती याबद्दल बोलू. तर हा आता अभ्यासक्रम बदलल्यामुळे मुलांना भरपूर फायदा होईल. पहिली गोष्ट म्हणजे एमपीएससी मध्ये आतापर्यंत असं चालायचं की जे अनेक वर्ष एमपीएससी अभ्यास करतात त्यांना एमपीएससी जास्त बेनिफिट देत होती. एमपीएससी जास्त बेनिफिट देत होती कारण तुम्ही गेल्या 4-5 वर्षातले एमपीएससी सिलेक्टेड मुलं जर बघितली, तर प्रत्येक मुलगा कमीत कमी 2-3-4 वर्ष अभ्यास करत होता. कारण एमपीएससीच्या ऑब्जेक्टिव्ह जी क्वेश्चन पेपर यायचे त्याची एक पॅटर्न पद्धती तशी होती की त्याच मुलांना फायदा होईल. पण आता हे सब्जेक्टिव्ह झाल्यामुळे जी नवीन मुलं पण असतील, जी बऱ्यापैकी तुमच्यापैकी नवीनच असतील सगळी येणारी, तर नवीन मुलांनाही खूप फायदा होईल. युपीएससीचा आतापर्यंत हे खूप चांगली गोष्ट होती की युपीएससी फेअर कॉम्पिटिशन ठेवायची, स्पर्धा सगळ्यांशी समान ठेवायची. याचं कारण असं आहे की युपीएससी मध्ये एखादा मुलगा आयआरएस झालाय आणि तो पुन्हा अटेम्प्ट देतोय तो, आणि एखादा मुलगा नवीन आहे पहिलाच अटेम्प्ट देतोय तो, दोन्ही सारख्या पेजवर असायचे, सेम कॉम्पिटिशन चालायचे त्या मुलांमध्ये. एमपीएससी बद्दल असं नव्हतं, पण आता हा सब्जेक्टिव्ह पेपर जो त्यांनी सिलेबस चेंज केलाय त्यामुळे असं होईल अशी अपेक्षा आहे. पण अर्थातच येणाऱ्या काळात ते कसे पेपर सेट करतात आणि कशी त्यांची तपासण्याची पद्धती आहे आणि ओव्हरऑल सगळा रिझल्ट कसा लावता, अनेक गोष्टींवर ते अवलंबून आहे. पण झालंय ही सुरुवात खूप चांगली आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. तर हे एकंदरीत मी सिलेबस बद्दल बोललो. नवीन पॅटर्न असा असेल एमपीएससीने सांगितलं, तुम्हाला माहिती असेल तरी एकदा मी सांगून घेतो की निबंधाचा पेपर त्यांनी म्हटलाय. त्याच्यात त्यांनी उल्लेख केला नाही की किती निबंध असतील, पण सर पूर्णतः त्यांनी युपीएससीला कॉपी केलाय. जर तुम्ही सिलेबस त्यांचा नोटिफिकेशन बघितलं तर युपीएससीचे ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने आता एमपीएससीचं असेल. ते म्हणजे एमपीएससीचे दोन निबंधाचे पेपर ते ठेवतील. त्या दोन निबंधांमध्ये दोन प्रकार पडतील. एक म्हणजे दोन्ही निबंध सर्वसाधारण ठेवतील ते, जसं की एन्व्हायरमेंट, एज्युकेशन, वुमन, हेल्थ, जे नेहमीचे आपले सब्जेक्ट असतात आलटून पालटून येत असतात. कोणतरी विचारत आहे की मी नवीन आहे एमपीएससी करणार आहे, अहो मी कशी सुरुवात करू, ते आपण अभ्यास पद्धतीमध्ये बघणार आहोत. ते एक सर्वसाधारण मी नवीन पॅटर्न बद्दल आधी बोलतो, मग आपण पुढे जाऊ. तर एक ते निबंध असतील जे सर्वसाधारण निबंध असतात ते नेहमी, किंवा दुसरी पद्धत अशी एमपीएससीने गेल्या 4 वर्ष युपीएससीने सुरू केली होती, ते म्हणजे एक निबंध पूर्णतः फिलॉसॉफिकल आहे आणि दुसरा निबंध पूर्णतः जनरल होऊन जातो, जो मी आता तुम्हाला म्हटला तर. आणि सगळ्यात फिलॉसॉफिकल निबंध लिहायला सगळ्यांना खूप कठीण जातो. आतापर्यंत मुलांचा हा अनुभव आहे ज्यांनी युपीएससी दिली आहे किंवा युपीएससीचे पेपर ज्यांनी व्यवस्थित बघितलेत, त्यांच्या लक्षात येईल की फिलॉसॉफिकल निबंध लिहिणं खूप कठीण होऊन जातं. तर त्याच्यासाठी वगैरे काय करायचं हे पण आपण डिस्कस करू. अजून एक तुम्हाला नवीन पॅटर्नचा फायदा सांगायचा राहिला, युपीएससी आणि एमपीएससी ज्यांना दोघांनाही दोन्ही द्यायचं असेल त्यांना हे खूप बऱ्यापैकी सोपं जाईल जर एमपीएससी फोकस असेल तर. कारण युपीएससीचा सगळा सिलेबस आणि एमपीएससीचा जर सारखाच झाला तर एमपीएससी देता देता युपीएससी हा पर्याय राहील. कारण युपीएससी तुम्हाला मराठीतून देता येईल आणि वाईस वर्सा युपीएससी वाल्यांनी आता एमपीएससी देता येईल, त्यामुळे एमपीएससीची कॉम्पिटिशन पण वाढणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी आहे. तर निबंधाची तयारी करताना फिलॉसॉफिकल निबंध बघितले. फिलॉसॉफिकल निबंधामध्ये जनरली ते सर्वसाधारण एकच सेंटेन्स देतात, म्हणजे तुम्ही जुने बघितले, कारण त्याचं हवं तेवढं इंटरप्रिटेशन वेगवेगळ्या पद्धतीने आपण करू शकतो. ते आतापर्यंत बघता आलेलं आहे.
आणि एकच निबंध दिलेला असेल तर चार मुलं तो चार पद्धतीने लिहितात किंवा लिहू शकतात, हे सुद्धा अनेकदा बघता आपण बघू शकतो. तर त्यामुळे तुमचं अवांतर वाचन जे असेल वेगवेगळ्या कोणतरी विचारत आहे की एमपीएससी इंग्लिश मीडियम मधून आपण लिहू शकतो का, तर नक्की लिहू शकतो. त्यांनी अजून तसं दिलं नाहीये पण नक्की लिहू शकतो असं माझं म्हणणं आहे, कारण त्यांनी नोटिफिकेशन मध्ये एक गोष्ट तिथे अशी मेन्शन केली आहे, मला नोटिफिकेशनच सांगतो वाचून नंतर, की तुम्ही इंग्लिश मध्ये पण निबंध लिहू शकता, बहुधा ते निबंधासाठी असावं. पण एमपीएससी असं करणार नाही की इंग्लिश मध्ये ते अवेलेबल करून देणार नाही, तसं मला तरी शक्यता वाटत नाहीये, ते दोन्ही भाषांमध्ये अवेलेबल करून देतील. निबंधाबद्दलच त्यांनी म्हटलंय मराठी किंवा इंग्लिश माध्यम, तर निबंध ते इंग्लिश माध्यमात तुम्हाला लिहायला देतील, तर जीएसचे पेपर पण इंग्लिश मध्ये लिहायला देतील, त्यामुळे तर दोन्ही भाषेत असेल. आणि कुठची भाषा निवडला तरी दोन्ही भाषा तुम्ही युपीएससी साठी वापरू शकता. तर आपण फिलॉसॉफिकल निबंधाबद्दल बोलत होतो, अवांतर वाचन तुमचं खूप कामाला येईल तिथे, वेगवेगळ्या तुम्ही कादंबऱ्या वाचल्या असतील किंवा एक भाषा शैली जर तुमची चांगली असेल तर फिलॉसॉफिकल निबंधामध्ये तुम्हाला खूप फायदा होत असतो. तर ते एक. आणि दुसरे सर्वसाधारण निबंध, कोणतरी विचारते की एमपीएससीचा जो आन्सर शीट असेल ते ब्लँक पेज असेल की लाईन मारलेली असेल, तर ती लाईन वगैरे मारलेली नसेल असं मला तरी वाटतंय. युपीएससी तरी काय तेवढं लाईन वगैरे मारून देत नाही, ते जसं ब्लँक पेपर असतो तसाच तो लिहिलेला असतो, फक्त वरती क्वेश्चन व्यवस्थित छापलेला असतो त्यांचा, तर तेवढंच असतं. बाकी तुमचं क्वेश्चन असेल ते इथे टाकून ठेवा, मी मध्ये तसं शिफ्ट करत नाही, मग एकदमच नंतर मी ते क्वेश्चन बघेन. ठीक आहे, क्वेश्चन असेल ते टाकू टाइप करून ठेवा, आपल्याला एक तास आहे, जमतील तेवढे नंतरच्या 1-15 मिनिटात आपण क्वेश्चन घेऊ शकतो. तर दुसरा सर्वसाधारण निबंध असतात, आतापर्यंत एमपीएससीला तो निबंध लिहायचा तसाच तो असेल, मात्र हा खूप मोठा निबंध असणार आहे, म्हणजे जास्त शब्दांमध्ये लिहायचा असणार, त्यामुळे अर्थातच तुम्हाला जो कंटेंट असेल तो जास्त लिहायला लागेल. मग निबंधाची सुरुवात व्यवस्थित कशी करायची, बॉडी त्याची म्हणजे मधला भाग जो मोठा असेल तो कसा लिहायचा, आणि शेवटी कन्क्लूड कसं करायचं म्हणजे शेवटी कसं न्यायचं, अशा तीन पद्धतीने तो तीन भागात तो निबंध लिहायला लागेल. तर पर्टिक्युलर निबंधाबद्दल असं मी आता बोलत नाही, ओव्हरऑल पद्धतीबद्दल बोलतो, कारण इथे आपले लेक्चर होताना सगळेच होतील, निबंध, जीएस, इथिक्स असे वेगवेगळे लेक्चर नंतर होईलच. आपण नवीन पॅटर्न आणि अभ्यास पद्धती डिस्कस करू. अनेकांना इथे अभ्यास पद्धती जाणून घ्यायची आहे, ती आपण नंतर 1-15 मिनिटं आपण अभ्यास पद्धतीबद्दल बोलणारच आहोत. पुढचं आहे GS1. GS1 मध्ये हे मी युपीएससीचं ओव्हरऑल सांगतोय, आणि एमपीएससी 100% तेवढंच सांगेल, त्यात जास्त एमपीएससी फरक करेल असं मला तरी वाटत नाहीये, त्यामुळे एमपीएससी सिलेबस आला की आपल्याला क्लिअरिटी येईल, पण नक्की सिलेबस केव्हा येणार आपल्याला माहिती नाहीये, पण आता आपण हे डिस्कस करतो. पहिली गोष्ट म्हणजे हिस्ट्री असेल, आणि हिस्ट्रीमध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, पहिले आर्ट अँड कल्चर, मॉडर्न आणि वर्ल्ड हिस्ट्री असं पण असेल. मॉडर्न मध्ये आफ्टर इंडिपेंडन्स पण हिस्ट्री येईल, आणि युपीएससीला ते प्रश्न विचारतात आफ्टर इंडिपेंडन्स मध्ये, थेट हिस्ट्री विचारणार नाहीत ते, कारण ते बऱ्यापैकी राजकारणाशी जोडलं जाईल. मग आफ्टर इंडिपेंडन्स भारत स्वातंत्र्यानंतर जे भारतात महत्वाच्या घटना घडल्या आहेत, जसं की ग्रीन रेव्होल्युशन झालंय, तर त्याबद्दल लिहायला सांगतील. कदाचित जी युद्ध झाली आहेत भारत पाकिस्तान त्याच्याबद्दलही तुम्हाला लिहायला सांगू शकतात, किंवा भारताने जे एलपीजी रिफॉर्म हे केलं, म्हणजे खाऊजा धोरण आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्याबद्दलही लिहायला तुम्हाला ते सांगू शकतात. तर वेगवेगळ्या पद्धतीने आफ्टर इंडिपेंडन्स कव्हर करता येईल त्यांना. आणि मॉडर्न मध्ये तर तुम्हाला माहिती आहे एमपीएससीला मॉडर्न हिस्ट्री केलेली आहे, फक्त आता इथे सब्जेक्टिव्ह असेल, म्हणजे नुसतं जे ऑब्जेक्टिव्ह साठी आपण अभ्यास करतो तेवढं करणं सफिशियंट नाहीये, कुठची गोष्ट अनालिसिस करून चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते मांडता यायला हवी. आणि आता मॉडर्न हिस्ट्री लिहिताना त्यात भारताचा इतिहास असेल, आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचा इतिहास पण जास्तीत जास्त असेल, साधारण 40-50% तरी ते महाराष्ट्राला फोकस करतील, कारण ते स्टेट सर्व्हिस असल्यामुळे. त्यात महाराष्ट्राचा इतिहास करताना फक्त आपण महाराष्ट्राचा इतिहास म्हटलं की आपल्याला शिवाजी महाराज आणि आजूबाजूचा काळ पण येतो, तेवढाच डोक्यात येतो, पण त्याच्या आधीचा इतिहास ते विचारतील, म्हणजे यादव, सातवाहन इथपर्यंत ते जाऊ शकतात, आणि त्याच्या पुढे जाऊन पेशव्यांचा, पेशवे काळातील इतिहास आणि त्यानंतरचा पण इतिहास, आणि मराठीशाहीचा इतिहास होता होता जो मुघलांचा इतिहास घडत होता महाराष्ट्रात तो पण विचारला जाऊ शकतो. तर ह्या दोन गोष्टी आहेत, त्याबरोबर इंग्रज तर येतीलच, म्हणजे मिडेवल करून मॉडर्नला शिफ्ट होताना इंग्रज येतील त्या ठिकाणी, तर ते करणं महत्वाचं असेल. दुसरं म्हणजे मिडिवल हिस्ट्री असं पर्टिक्युलर जरी नसेल तरी आर्ट अँड कल्चरच्या माध्यमातूनही सगळे मुघल वगैरे ते कव्हर करतात, जसं की मुघलांची स्थापत्य शैली कशी होती वगैरे वगैरे, किंवा अकबराची पॉलिसी काय होती,
जे वेगवेगळे मुघल होऊन गेले तर त्यांची एक काही युनिकनेस आहे पॉलिसीमध्ये, तर तो कसा हँडल करता येतो किंवा कसा लिहावा लागतो त्या पद्धतीचा अभ्यास आपल्याला वेगळा करायला लागेल. जागतिक इतिहासात सगळ्या जगाचा इतिहास करणं आपल्याला अशक्य आहे, आणि ज्यांचा हिस्ट्री ऑप्शनल असेल त्यांना तो करावा लागेल, बाकी ज्यांचा नसेल त्यांना महत्वाचं नाहीये. पण त्यातही दोन महत्वाच्या तीन महत्वाच्या क्रांत्या, रशियन, फ्रेंच आणि अमेरिकन, त्याप्रमाणे दोन युद्ध आणि डिकोलोनायझेशन, हे जे आहे हे सहा पार्ट अत्यंत महत्वाचे होतात. कारण तुम्ही दरवर्षीचा हिस्ट्रीचा पेपर काढून बघितलात आणि तिथले जागतिक इतिहासाचे प्रश्न बघितले युपीएससीचे, तर ह्याच सहा प्रश्नांवर आलटून पालटून ते येत असतात. त्यामुळे हे जे सहा भाग आहेत वर्ल्ड हिस्ट्रीचे ते नीट करायचे. बाकी ओव्हरऑल करून घ्यायचं, डिकॉलोनायझेशन मध्ये आफ्रिकेत कसं झालं, कॉलोनायझेशन कसं झालं, डिकॉलोनायझेशन कसं झालं, आशियात कसं झालं आणि लॅटिन अमेरिकेत कसं झालं, कुठचा देश आधी कुठे डॉमिनेट होता. जसं की आता पोर्तुगाल बघाल तर तो आशियात बऱ्यापैकी यशस्वी होता, भारतात अयशस्वी ठरला, पण लॅटिन अमेरिकेत तो चांगल्या पद्धतीने तग धरून होता. तर अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायला लागेल. एक मात्र नक्की आहे की सिलेबस बदलल्यामुळे हा जो सब्जेक्टिव्ह अभ्यास केला आहे त्यांनी, एमपीएससीच्या अभ्यासाचा दायरा पण खूप वाढणार आहे. आतापर्यंत तीस पुस्तकं होती ऑब्जेक्टिव्ह पेपरला आणि तीस तीस परत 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 रट्टे मारून मारून तो पेपर तुम्ही देऊ शकत होता एमपीएससी मेन्सचा. आता तसं नाहीये, आता अभ्यास खूप खूपच वाढेल आणि वेळ कमी असेल, त्यामुळे मग जास्त अभ्यास करताना मायक्रो नोट्स काढणे किंवा पुस्तकाच्या नोट्स जर काढायला होत नसतील किंवा अनेकदा शक्यही नसतं ते, तिथेच अंडरलाईन करून जे महत्वाचे अंडरलाईन केलेली आहे तीस तीस पुन्हा पुन्हा कशी वाचायची आणि त्याची रिव्हिजन कशी वाढवायची. म्हणजे एखाद्या भाषेवर किंवा एखाद्या भाषेवर जसं आपलं कमांड असतं तशी एखाद्या विषयावर कशी कमांड आणायची, तर ती गोष्ट महत्वाची ठरेल. ते आपण अभ्यास पद्धतीमध्ये शेवटच्या भागात आपण डिस्कस करू. हे झालं JS1 बद्दल. JS1 मध्ये हिस्ट्री झाला डिस्कस करून, दुसरा असेल JS1 मध्ये जिओग्राफी, आणि जिओग्राफी मध्ये ह्युमन जिओग्राफी आहे आणि फिजिकल जिओग्राफी आहे. फिजिकल जिओग्राफी मध्ये पूर्ण फिजिकल जिओग्राफी, जसं की नद्या, त्यांच्या वेगवेगळे प्रकार, आणि जिओग्राफीचा हिस्ट्रीवर काय परिणाम झाला, हिस्ट्रीचा जिओग्राफीवर काय परिणाम झाला असे प्रश्न पडतात. किंवा आपला जो समुद्र केंद्र आहे महाराष्ट्राला मिळालेला, तो कुठच्या प्रकारचा आहे, इमर्जिंग आहे की सबमर्जिंग आहे, तर तो सबमर्जिंग आहे. किंवा महाराष्ट्रातला जो समुद्र केंद्र आहे तिथे त्रिभुज प्रदेश निर्माण होत नाहीत, खाड्या निर्माण होतात, मग त्याची कारणं काय आहेत, की वेगवान नद्या वाहतात वगैरे वगैरे, अशा खूप डिटेल तुम्हाला जिओग्राफी करायला लागेल. ही फिजिकल जिओग्राफी झाली. ह्युमन जिओग्राफी मध्ये डेमोक्रेसी, डेमोग्राफी कशी आहे, एम्प्लॉयमेंट रेट कसा आहे, त्याचा कसा परिणाम होतो, आणि जिओ ह्युमन जिओग्राफी आणि सोसायटी बऱ्यापैकी ते कनेक्टेड होऊन जातं. मग सोसायटीचे विविध जे काय अँगल आहेत ते, जसं की सोशल जस्टिस काय आहे, पॉवर्टी किती आहे, एम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट किती आहे, डायव्हर्सिटी, वुमन एम्प्लॉयमेंट, ह्या सगळ्या गोष्टी सोसायटीमध्ये तुम्हाला कव्हर करायला लागतील. त्यानंतर जिओग्राफी सोसायटी, आता JS2 बघू आपण. JS2 ला हे मी जस्ट तुम्हाला सांगून ठेवतोय, हे तुम्ही वाचलं तरी कळेल, फक्त कानावरून जाऊन द्या, त्या रिलेटेड काय असेल मी तुम्हाला कल्पना देऊन ठेवतो, कारण तुम्ही नवीन सुरुवात करताय अभ्यासाला म्हणून. बाकी याचा डिटेल अभ्यास कसा करायचा तो आपण येणाऱ्या अर्थात कसं ते डिस्कस करू, की कसा अभ्यास करायचा, सोर्सेस काय वापरायचे, हे सगळ्यात महत्वाचं होऊन जातं की सोर्सेस हवे आपल्याला माहिती. तर दुसरं मध्ये गव्हर्नन्स येईल. गव्हर्नन्स मध्ये गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत त्या, ई गव्हर्नन्स, कारण नवीन सरकार आहे किंवा चालू सरकार आहे ते ई गव्हर्नन्सवर जास्त लक्ष देत आहे. तर ई गव्हर्नन्स, ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी, आणि JS2 मध्ये सिव्हिल सर्वंटचा रोल पण येतो, जो JS4 मध्ये पण येतो, त्यामुळे काही युपीएससीचा सिलेबस आहे तो ओव्हरलॅपिंग होऊन जातो अशा पद्धतीने. किंवा डिझास्टर मॅनेजमेंट आहे ते जिओग्राफी मध्ये पण येतं. JS1 आणि JS3 मध्ये वेगळा सब्जेक्ट पण आहे डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती निवारण, तर ते पुन्हा ओव्हरलॅप होऊन जातं. तर तशा पद्धतीने हे गव्हर्नन्स मध्ये होतं. गव्हर्नन्स मध्ये ट्रान्सपरन्सी, गव्हर्नमेंट पॉलिसी, अकाउंटेबिलिटी, म्हणजे ह्या गोष्टी कशा वाढवायच्या, आणि ओव्हरऑल गव्हर्नन्स वाढवण्यासाठी, गव्हर्नन्स आणि गुड गव्हर्नन्स हा जो आपला प्रवास आहे तो होण्यासाठी नक्की काय करायला लागतं, तर त्या पद्धतीचं ते प्रश्न तिथे विचारले जातात. दुसरं आहे कॉन्स्टिट्यूशन आणि पॉलिटी, म्हणजे पूर्ण हे सगळ्यांनाच माहिती असतं, लक्ष्मीकांतचं पुस्तक आहे ते, आणि त्याबद्दल त्याबरोबर अनेक गोष्टी. आतापर्यंत असं व्हायचं की एमपीएससी मेन्सला बऱ्यापैकी लक्ष्मीकांत वाचलं की भरपूर भागून जायचं, अगदी सगळंच नाही मी म्हणत, पण आता युपीएससीला अभ्यास करताना मेन्सला लक्ष्मीकांत सफिशियंट नाही. मी म्हणेन लक्ष्मीकांत फक्त 20-30% कव्हर करेल, त्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला अनेक गोष्टी करायला लागतील. जसं की चालू घडामोडी ज्या असतील पॉलिटीच्या, त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. जसं की आता महाराष्ट्रात पॉलिटिकल टसल चालू होती, त्यात गव्हर्नरची पॉवर काय आहे ती महत्वाची आहे. किंवा आता ह्याचा विधान भवनाचा जो सभापती आहे तर त्याची पॉवर काय आहे, स्पीकर, तर ते महत्वाचं आहे. अशा ज्या करंट अफेअर मध्ये असलेल्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या खूप येतात, आणि त्या डिटेलमध्ये लक्ष्मीकांतमध्ये दिलेल्या आहेत,
पण त्याचे करंट कॉन्टेक्स्ट पण लिहिणं गरजेचं होऊन जातं. त्याचबरोबर महत्वाचे अमेंडमेंट्स काय झाले आहेत आत्तापर्यंतच्या त्या येऊन जातील. त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर महत्वाचे जजमेंट काय आहेत केशवानंद भारती, त्याच्यावर डायरेक्ट प्रश्न पडू शकतो, युपीएससीला पडलेला आहे तसा प्रश्न, तर त्या येऊन जातील. अशी विविध वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पॉलिटीमध्ये टॅकल करायला लागतील. कॉन्स्टिट्यूशन आणि पॉलिटीमध्ये गौरव ज्या कॉन्स्टिट्यूशनल बॉडीज आहेत त्या आणि नॉन कॉन्स्टिट्यूशनल बॉडीज आहेत त्या, जसं की नॅशनल ह्युमन राईट कमिशन असेल, सीबीआय असेल, या इकडे झाला, बाकी कॅग असेल, सीबीसी असेल, ह्याच्या कॉन्स्टिट्यूशनल बॉडी आहेत त्या. आता मी जे काय म्हणतोय ते कदाचित काही लोकांना कळणार नाही ज्यांनी अभ्यास अजून सुरुवात नसेल केलेली, पण अभ्यास करतानाही तुम्हाला लक्षात येईलच. दुसरं म्हणजे सोशल जस्टिस, पुन्हा सोसायटीचा पार्ट इथे रिपीट होतो जीएसटीमध्ये सोशल जस्टिसच्या नावाखाली, तर तो सेमच आहे. जसं की पॉवर्टी, अनएम्प्लॉयमेंट, वुमन एम्पॉवरमेंट, तो सगळा जीएसटीमध्ये सोसायटीच्या अंडर येतो, सोशल जस्टिसच्या अंडर. आणि शेवटचा महत्वाचा पार्ट आहे जीएसटीचा, तो म्हणजे आयआर, इंटरनॅशनल रिलेशन. आयआर मध्ये भारताचे बायोलॅटरल म्हणजे द्विपक्षीय रिलेशन वेगवेगळ्या देशांशी कसे, जसं की भारत जपान, भारत ऑस्ट्रेलिया, भारत रशिया, आता देशात जगभरात 190 पेक्षा जास्त देश आहेत, त्यामुळे त्या प्रत्येक देशाबद्दलचे आपण रिलेशन बघणार नाही होत. पण जे महत्वाचे देश आहेत, पहिलं म्हणजे भारताचे सगळे शेजारी जे म्हणजे सार्क मेंबर असतील किंवा बिमस्टेकचे मेंबर असतील, आसियानचे देश, ऑस्ट्रेलिया खालचा एक महत्वाचा देश आहे कारण आपण आता क्वाडच्या माध्यमातून एकत्र आलोय म्हणून, जपान भारताचा साथी राहिलेलाच आहे, पाकिस्तान तर येईलच शेजारी म्हणून, चीन एक येईल महत्वाचा, रशिया, युरोपियन देश किंवा पूर्ण युरोपियन युनियन ही एकत्र केली तरी युरोपियन देशाशी कनेक्ट करू शकतो ज्यात फ्रान्स वगैरे येईल, आणि युएस येईल, हे महत्वाचे देश येतील. आणि ओव्हरऑल पुन्हा आफ्रिकन कंट्रीज आणि लॅटिन अमेरिकन कंट्रीज, त्यात प्रत्येक एक एक देश बघायची गरज नाही की कॅनडा भारत रिलेशन काय आहे, युगांडा भारत रिलेशन काय आहे, हे बघण्याची काही आवश्यकता नाहीये. पूर्ण तुम्ही आफ्रिका खंड करून ठेवा, त्यांचे प्रश्न वगैरे सगळे समान आहेत, त्यामुळे कुठचाही देश त्यांनी विचारला असं विचारत नाहीत ते कधी, लहान सहान देश तरी तुम्ही आफ्रिकाचं लिहू शकता. तसंच लॅटिन अमेरिकेचं करा, त्यात ब्राझील नीट करून ठेवा कारण आपण ब्रिक्सचे मेंबर आहोत, ब्राझील भारत, त्यामुळे ब्राझील नीट करायला लागेल. हे तुमचं आयआरचे लेक्चर होतील किंवा आयआर विषयी पुन्हा इथे गायडन्स होईल, ते डिटेल सांगितलं जाईल. नेमकं उगात जो अभ्यास नवीन पॅटर्न डिस्कस करताना मी हे तुम्हाला सांगतोय. त्यानंतर आहे जीएस3. जीएस3 हा आतापर्यंत युपीएससीचा विचार केला तर सगळ्यात वास्ट असा सब्जेक्ट म्हटला जातो, आणि जीएस3 मध्ये पुन्हा 5 विषय त्यांनी घालून ठेवलेले आहेत, आणि तेच जर यांनी चालू ठेवलं एमपीएससीने तर पुन्हा तीच एमपीएससीसाठी पण ते गोष्टी लागू होतील की जीएस3 मध्ये पहिलं येतं सायन्स अँड टेक्नॉलॉजी, दुसरं इकॉनॉमी, तिसरं येतं एन्व्हायरमेंट, चौथं येतं इंटरनल सिक्युरिटी किंवा ओव्हरऑल सिक्युरिटी, आणि पाचवं येतं डिझास्टर मॅनेजमेंट, आणि एकूण प्रश्न असतात 20 युपीएससीला. एमपीएससी आता पॅटर्न कसा करते माहिती नाही, कदाचित एमपीएससी प्रश्न ते 40 करू शकते कमी शब्दात लिहायला, 30 करू शकते, 20 ठेवू शकते किंवा कमी 15 करू शकते. जर एमपीएससीने प्रश्न कमी केले तर ते जास्त शब्दात लिहायला लागतील आन्सर, आणि प्रश्न जास्त असेल तर कमी शब्दात लिहायला लागतील, एकदम कॉमन सेन्स आहे. तर त्या पद्धतीने हे आपल्याला अभ्यास करायला लागेल. तो पॅटर्न आला की डिस्कस आपण पुन्हा करू, पण सध्या तरी सायन्स अँड टेक, सायन्स अँड टेक्नॉलॉजी मध्ये नक्की काय करायचं, तर मग बिग डेटा आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, स्पेस सायन्स आहे, डिफेन्स टेक्नॉलॉजी आहेत, तर ह्या गोष्टी भरपूर महत्वाच्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बिग डेटा, म्हणजे जे नवीन नवीन सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या कन्सेप्ट आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत, आणि बायोटेक्नॉलॉजी अत्यंत महत्वाची होऊन जाते. एमपीएससी ज्यावेळी जुना सिलेबस होता त्यातही बायोटेक्नॉलॉजीला खूप महत्व होतं, आताही तेवढंच बायोटेक्नॉलॉजीला महत्व असेल, ते सायन्स अँड टेक मध्ये होईल. दुसरं म्हणजे इकॉनॉमी, इकॉनॉमीमध्येही नवीन इकॉनॉमीच्या ज्या घडामोडी आहेत त्या इकॉनॉमिकल गव्हर्नमेंट पॉलिसीज आणि मॅक्रो इकॉनॉमी जी संकल्पना आहे ती महत्वाची आहे. जसं की कॅपिटल बजेटिंग, आता गेल्या वर्षीचा म्हणजे शेवटचा युपीएससीचा तुम्ही पेपर बघितला 2021, तर त्यात हा प्रश्न आलेला होता की कॅपिटल बजेटिंग बद्दल त्यांनी डायरेक्ट विचारला होता प्रश्न, जो मॅक्रो इकॉनॉमीचा भाग आहे, तर त्यातून डायरेक्ट प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. आणि भारताची इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काय होते, मग पुन्हा ते खाऊजा धोरण जे आपलं आहे एलपीजी रिफॉर्म, तर ते विचारू शकतात. 2008 जे सबप्राईम क्रायसिस आलेलं होतं जगभरात, त्यानंतर भारताची इकॉनॉमी कशी झाली, किंवा डी जे आता नवीन सरकार आलं 2014 नंतर, त्यानंतर काय काय बदललेले धोरण आहेत ते पण विचारता येतील. आपण नोटबंदी केली त्यानंतर काय परिणाम झाला, लॉकडाऊनचा काय परिणाम झाला, असे महत्वाचे महत्वाचे टप्पे आहेत इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बद्दल बोलताना, तर त्या कुठच्याही टप्प्याबद्दल ते प्रश्न तुम्हाला विचारू शकतात. ते इकॉनॉमी मध्ये झालं, त्यामुळे इकॉनॉमी करतानाही तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग हवं इकॉनॉमीचं, इकॉनॉमी म्हणजे काय, जे तुम्ही प्रिलियम मध्ये कराल, आणि मेन्स मध्ये करताना बऱ्यापैकी चालू घडामोडीने हे जे स्टॅटिक तुम्हाला म्हटलं ते 2008 नंतर कशी इकॉनॉमिक बदल होत गेला, किंवा इकॉनॉमी
रिलेटेड तुम्हाला सायन्स अँड टेक्नॉलॉजी घुसवतील त्यात, जसं की इलेक्ट्रॉनिक व्हेकल आणि भारताची अर्थव्यवस्था, किंवा इलेक्ट्रॉनिक व्हेकल आणि भारतातले एन्व्हायरमेंट, असे आपापसातही काही जुळून येणारे प्रश्न सुद्धा ते तुम्हाला विचारू शकतात. त्याच्या पुढचं आहे सब्जेक्ट GS3 मध्ये येणारा की एन्व्हायरमेंट. तर एन्व्हायरमेंट साठी काय करायचं ते एक महत्वाचं आहे. एन्व्हायरमेंट मध्ये म्हणजे बायोडायव्हर्सिटी आणि पूर्णतः जागतिक एन्व्हायरमेंट बद्दल जे समिट्स आहेत वेगवेगळे UNFCCC अंडर जे जे समिट्स येतात, तर ते जे नवीन नवीन समिट घडतात, जसं की 2021 ग्लासगोला झालं होतं, तर ग्लासगो समिटचं आउटपुट काय आहे, किंवा पॅरिस अग्रीमेंट जे आहे 2016 ते कुठपर्यंत पुढे गेलंय, किंवा त्याच्यावर काय परिणाम होतोय काय होत नाहीये, हा एक प्रश्न येऊ शकतो. त्यासोबतच एन्व्हायरमेंटच्या बेसिक कन्सेप्ट जे आहेत, जसं की दरवर्षी हा आलटून पालटून प्रश्न येतो एअर पोल्युशनचा, की दिल्लीला एअर पोल्युशन भरपूर होतं थंडीच्या दिवसांमध्ये, पण मुंबई चेन्नई कलकत्त्याला का होत नाही वगैरे वगैरे. तर त्याचं आन्सर एकदम सोपं आहे की दिल्लीच्या आजूबाजूला मोठे इंडस्ट्रीज आहेत, पंजाब हरियाणामध्ये ते शेताचे रेसिड्यू असतात, उर्वरक ते जाळले जातात, आणि दिल्ली हा कॉन्टिनेंटॅलिटीचा एक भाग होऊन जातो, म्हणजे दिल्लीच्या जवळ समुद्र नाहीये, त्यामुळे दिल्लीची हवा स्वच्छ व्हायला खूप वेळ लागतो. ते बाकीच्या कम्पेअर जर केलात मुंबई चेन्नई कलकत्ताचं तसं होत नाही. असे अनेक कारण आहेत. दरवर्षी दिल्लीचा एक वर्ष आड करून तो प्रश्न विचारतात एअर पोल्युशनचा, किंवा मग बायोडायव्हर्सिटी लॉस जो होतोय, वेस्टर्न घाट असेल किंवा हिमालयन असेल तो असेल, किंवा आपला जो मान्सून पॅटर्न आहे तो बदलत चाललाय, म्हणजे हे प्रश्न जिओग्राफी मध्ये पण येऊ शकतात, एन्व्हायरमेंट मध्ये पण येऊ शकतात, कारण ते पुन्हा म्हटलं तुम्हाला की इंटरकनेक्टेड विषय होऊन जातात ते, त्यामुळे तर तो एक प्रश्न येऊ शकतो. तर असे एन्व्हायरमेंट मध्ये एन्व्हायरमेंट आणि रिलेटेड असे भरपूर प्रश्न येतील. काही काही वेळा एन्व्हायरमेंटल ज्या बॉडीज आहेत महत्वाच्या, जसं की UNFCCC त्याच्या कार्याबद्दलही विचारू शकतात, किंवा त्याचा करंट जे काय महत्वाच्या समिट्स होत आहेत ते, अनेकदा एन्व्हायरमेंट रिलेटेड बायलॅटरल पण काही काही गोष्टी होत असतात, समिट्स होत असतात, जसं की भारत आणि बांगलादेशचा करार आहे ते सुंदरबन साठीचा, त्याच्याबद्दल सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तर अशा पद्धतीचे प्रश्न येतील याची तयारी ठेवायची एन्व्हायरमेंट साठी. त्यानंतर सिक्युरिटी, त्यात दोन्ही येतात सिक्युरिटी, इंटरनल सिक्युरिटी आणि आउटसाइड सिक्युरिटी, बॉर्डर सिक्युरिटी, म्हणजे भारताची बॉर्डर कुठची कुठची फोर्सेस प्रोटेक्ट करतात. 2020 मेन्सला प्रश्न आहे की ITBP कुठे आहे, SSB कुठे आहे, BSF कुठे आहे, CRPF कुठे आहे वगैरे. आणि पुन्हा सिक्युरिटी, इंटरनल सिक्युरिटी मध्ये भारतातील जो धार्मिक कट्टरतावाद आहे, दहशतवाद आहे, फुटीरतावाद आहे नॉर्थ ईस्ट मध्ये असतो, नक्षलवाद आहे की जो भारतातल्या जे काही काही रेड कॉरिडॉर म्हणतात काही काही राज्य आहेत, जसं की महाराष्ट्रातलं गडचिरोलीमध्ये येतोय, तर त्याबद्दल प्रश्न विचारले जातात. तर ते सगळं महत्वाचं होऊन जातं इंटरनल सिक्युरिटीमध्ये. इंटरनल सिक्युरिटीमध्ये येणाऱ्या काळात आता तुम्हाला जे सायबर क्राईम आहे ते खूप महत्वाचं होऊन जाईल, कारण नक्की त्याच्यावरचा प्रश्न पडेल. आणि मनी लॉन्ड्रिंग म्हणजे इकॉनॉमी आणि सिक्युरिटी रिलेटेड काही गोष्टी, मनी लॉन्ड्रिंगचा काय परिणाम होतो इंटरनल सिक्युरिटीवर, तर ते एक महत्वाचं होऊन जातं. त्यानंतर डिझास्टर मॅनेजमेंट, मग अशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे डिझास्टर येण्याची कारण काय आहेत, जसं की मुंबईत दरवर्षी फ्लड येतो, किती तुम्ही काळजी घ्या, तर त्याचं कारण काय आहे, ते डिझास्टर कमी करण्यासाठी काय करायचं, कुठची आपत्ती यायच्या आधी तुम्ही काय कृती कराल, आपत्तीच्या वेळी काय कृती कराल, आणि आपत्ती आल्यावर येऊन गेली समजा तर त्यानंतर काय कृती कराल, अशा पद्धतीचे 3 टप्प्यात ते आन्सर लिहिता येतं. अनेकदा प्रश्न विचारतानाही अशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. तर डिझास्टर कुठची कुठची आहेत, व्हॉल्केनोज आहे, ज्वालामुखी आहे, अर्थक्वेक, भूकंप आहेत, पूर आहेत, दुष्काळ आहेत असे, किंवा इंडस्ट्रियल डिझास्टर हा पण एक प्रकार आहे जो जनरली दुर्लक्षित केला जातो पण तो महत्वाचा प्रकार आहे. न्यूक्लिअर डिझास्टर हा एक प्रकार आहे. तर ह्या डिझास्टरचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे GS3 जर विचार कराल तर खूपच मोठा होऊन जातो हा सब्जेक्ट, आणि खूप मोठा असल्यामुळे मार्क पडण्याची शक्यता हळूहळू कमी होऊन जाते, कारण तुम्ही किती अभ्यास कव्हर करणार ते 5 सब्जेक्ट कव्हर करायचे तुम्हाला एका विषयामध्ये, आणि त्याबरोबर पुन्हा 5 तुम्ही किती डेप्थमध्ये अभ्यास करणार त्याला मर्यादा येतात, पण तरीही याचा जे बेसिक आहे ते करून ठेवायचं, त्या रिलेटेड कुठचाही प्रश्न आला तर आपल्याला तो टॅकल करता येतो. त्यानंतर शेवटचा आपला जो पेपर असेल म्हणजे GS मधला, तो GS4 असेल, इथिक्स आणि अॅटिट्यूड त्या रिलेटेड. तर GS4 मध्ये, GS4 सिलेबस एकदम छोटा आहे आणि सोपा आहे वाचायला, लिहायला नाहीये सोपा. एक ह्युमन व्हॅल्यूज, अॅटिट्यूड, एप्टिट्यूड, इमोशनल इंटेलिजन्स आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी येते. केस स्टडी येतात शेवटी, एक साधारण अर्धा मार्ग केस स्टडीचा असतो, अर्धा GS असतो, अर्धा Part 1 असतो, Part 2 केस स्टडी. त्यामुळे एकंदरीत तुमची नैतिकता काय, की तुमच्या व्हॅल्यूज काय आहेत हे त्यांना तपासायचं असतं, पण हे तपासताना तुम्हाला ते लिहिता पण यायला हवं. अनेकदा माणूस खूप इथिकल असेल पण तो पेपरमध्ये जर तो तसा जाणवला नाही इथिकल आहे तर ते आपल्याला मार्क मिळणार नाहीये. त्यामुळे इथिक्स म्हणा किंवा कुठचाही सब्जेक्ट म्हणा, की लिहिण्याची प्रॅक्टिस अत्यंत महत्वाची होऊन जाते. आतापर्यंत MPSC ला ती सवय नव्हती की लिहिणे, पण आता
जेवढं तुम्ही वाचाल तेवढंच लिहिणं मेन्ससाठी हे अत्यंत महत्वाचं होऊन जाईल. हे झालं जीएस बद्दल. बाकी जीएस फोर वगैरे डिटेल आपण बघू नंतर अभ्यास पद्धतीबद्दल बोलताना. आणि ऑप्शनलचा विचार करा, तर 26 ऑप्शनल दिलेत, त्यातल्या आता कुठचे निवडायचे कुठचे नाही, ऑप्शनल कसा निवडायचा, हे नेहमीचा डिबेटचा म्हणजे मुलामुलांमध्ये चहा पिताना किंवा जनरल असे भरपूर विषय चाललेला, ऑप्शनल कसा निवडायचा. एस्पिरंट सिरीज जरी तरी त्यात तोच विषय चाललेला होता कसं निवडायचं. तर मी तरी तीन क्रायटेरिया वापरले होते युपीएससी ऑप्शनल निवडताना. पहिला एक होता क्रायटेरिया की तुमची आवड हवी त्या विषयात, तो विषय तुम्हाला आवडायला हवा. दुसरं म्हणजे तुम्हाला गायडन्स चांगला मिळायला हवा त्या विषयाचा. तिसरं म्हणजे अभ्यास साहित्य जे आहे ते उपलब्ध व्हायला हवं. ठीक आहे, तुम्ही काहीतरी झूलॉजी घ्याल आणि तुम्हाला मराठीतून लिहायचं असेल, आता झूलॉजीचं मराठीतून काही उपलब्ध नाही हे आपल्याला माहिती असायला हवं. किंवा कुठचाही ऑप्शनल तुम्ही निवडलात आणि मराठीतून लिहायचं असेल तर मराठीतून उपलब्ध असलेलं साहित्य कुठचं आहे. माझ्या माहितीनुसार मराठी लिटरेचर उपलब्ध आहे, पॉलिटिकल सायन्स उपलब्ध आहे, जिओग्राफी काही प्रमाणात आहे उपलब्ध, तेही पूर्ण आहे असं मला तरी वाटत नाही. सोशियोलॉजी एक उपलब्ध आहे, हिस्ट्री एक उपलब्ध आहे. म्हणजे हे 5-6 सब्जेक्ट आहेत आतापर्यंत युपीएससी साठी अभ्यास करताना मला माहिती आहेत की मराठीतून तुम्ही लिहू शकता. आता एमपीएससीला 26 सब्जेक्ट आले, त्यामुळे आता हळूहळू मार्केट काम करेल त्याच्यावर आणि वेगवेगळ्या नवीन नवीन विषयांचा पण अभ्यास साहित्य उपलब्ध होईल. किंवा एमपीएससी असा पण एक तुम्हाला चॉईस देईल जी युपीएससीने दिलाय, आता अजून तरी एमपीएससीने क्लिअर नाही केलंय की ऑप्शनल एका भाषेत लिहायचं आणि बाकी जीएससी पेपर एका भाषेत लिहायचे. तसं असेल तर ऑप्शनल साठी तुम्ही इंग्रजी भाषेमध्ये झूलॉजी किंवा मॅथ्स तुम्हाला आवडत असेल तुम्ही घेऊ शकता. पण ते अजून तरी त्यांनी काय क्लिअर नाही केलेलं आहे, पण येणाऱ्या काळात काही गोष्टी आपल्याला अजून स्पष्ट होतील. पण हे तीन क्रायटेरिया वापरून तुम्ही ऑप्शनल निवडा. आतापर्यंत युपीएससीला असं अनेक क्रायटेरिया वापरायला जायचे की टॉपर कुठच्या ऑप्शनलचे आहेत वगैरे वगैरे, तर एमपीएससीला आता टॉपर कळणारच नाही तुम्हाला जोपर्यंत पहिले 2-3 वर्ष होत नाही तोपर्यंत की कुठच्या विषयातला टॉपर आलाय वगैरे. तर त्यामुळे सध्या तरी तुम्ही याच्यावरच लक्ष द्या की तुमची आवड कुठे आहे, अभ्यास साहित्य उपलब्ध आहे का आणि गायडन्स चांगला उपलब्ध आहे का. चांगला म्हणजे चांगला हवा गायडन्स. म्हणजे उगाच आपलं अनेक आता पुण्यात काही काही क्लासेस सगळेच ऑप्शनल शिकवत असतात, पण ते नुसतं येऊन त्या ऑप्शनलचं वाचून दाखवलं म्हणजे काय शिकवून होणार नाही. शिकवणाऱ्याला त्या गोष्टीतलं चांगलं नॉलेज हवं आणि तेवढं तुम्हाला त्याने चेक करून देणं, म्हणजे बाकी जो गायडन्स आहे तो पण व्यवस्थित द्यायला हवा आणि अभ्यास साहित्य पण उपलब्ध हवं. नुसतं इंग्लिश पुस्तकांचं मराठी ट्रान्सलेशन केलं गुगल ट्रान्सलेटरने आणि ते उपलब्ध करून दिलं तरी पण ते काय कामाचं नाही. तर त्यामुळे हे क्रायटेरिया वापरून तुम्ही ऑप्शनल निवडा. हे झालं निबंध, चारी, जीएस आणि ऑप्शनल बद्दल. आता मी साधारण पहिल्यांदा अर्धा तास झालाय आपला, पहिले तुमचे आलेले प्रश्न बघतो आणि त्यानंतर अभ्यास पद्धतीबद्दल डिटेल आपण बोलू. सर, स्टार्टिंग कशी करावी एमपीएससी साठी ते आपण अभ्यास पद्धतीला डिस्कस करणार आहोत. पहिलाच आपण हा प्रश्न कोणतरी विचारताय भावना की मराठी लिटरेचर ऑप्शनल चांगला असेल की नाही. मी तुम्हाला तेच म्हटलं, ऑप्शनल चांगला वाईट असं काय नाहीये. इथे तुम्हाला मागचे तीन क्रायटेरिया सांगितले त्या पद्धतीने तुम्ही तो निवडू शकता. तुम्हाला ते लिटरेचरचा अभ्यास करायची आवड हवी ही पहिली गोष्ट आहे. तसं जबरदस्तीने करता नाही येणार. मेघन इकडे, मेघन इकडे, मेघन. कोणतरी विचारतय की हे जे 8-9 महिने राहिले असतील, समजा प्रिलियम पुढच्या मार्च एप्रिल मध्ये आली, त्यानंतर मेन्स करण्यासाठी जे काय आता उरलेला वेळ राहिला आहे तो पुरेसा आहे का. तर माझं म्हणणं आहे की पुरेसा आहे, पण आतापासून लवकरच सुरुवात करा, वेळ दौडू नका. आणि अभ्यास सुरुवात करताना कशी करायची ते मी तुम्हाला आता सांगेन. सीसेट खूप वाईट आहे वगैरे म्हणतात मुलं, तर अभ्यास करायला लागेल वाईट आहे तर. शीतल विचारते आपण एसए किंवा रायटिंग सेल्फ इव्हॅल्युएशन करू शकतो का. नक्की करू शकतो, पण पहिल्यांदा तुम्हाला इव्हॅल्युएशन म्हणजे काय हे माहिती हवं. म्हणजे सुरुवातीचे जर तुम्ही पेपर लिहिणार असेल तर कोणाकडे तरी तपासायला द्या, कुठच्याही क्लासेसकडे द्या, सरांकडे द्या, किंवा एखाद्याने युपीएससी दिली आहे ज्याला अनुभव आहे तर त्याच्याकडे द्या सुरुवातीला. आणि नंतर एकदा तुम्हाला एक वर्ष तुम्ही तो अभ्यास केला किंवा थोडे तुमचे क्वेश्चन पेपर चेक करून झाले की नंतर स्वतःचे स्वतः तुम्ही ते तपासू शकता. एमपीएससी मध्ये पेपर कसे चेक करतील, निगेटिव्ह मार्किंग नाहीये, कधी मेन्स मध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतच नाहीत, त्यामुळे ती अपेक्षाच धरायची नाही. कारण तुम्ही कितीही लिहिलं तरी 10 पैकी 10 तुम्हाला लिहिणार नाही, जास्तीत जास्त 7 देतील. 7 नाहीच देणार ते, पण अगदीच दिले तर 7 देतील, त्याच्या पुढे मार्क देणार नाहीत. त्यामुळे आहेत त्याच्यात बेस्ट उत्तम कसे मिळवायचे, तर ते म्हणजे चांगलं प्रेझेंटेशन चांगलं हवं, अक्षर खूप चांगलं हवं असं काय नाहीये. आता एमपीएससी काय क्रायटेरिया वापरते मला माहिती नाही, पण युपीएससी साठी तरी ती अट नव्हती, कारण माझं अक्षर बघितलं तर तुम्हाला कळेल ते. पण एक प्रेझेंटेशन चांगलं हवं की दिसायला नीट दिसतंय,
शक्य आहे तिथे तुम्ही डायग्राम वगैरे वापरू शकता. तुम्ही त्याच्यासाठी युपीएससीच्या मराठीतून लिहिलेले पेपर कुठे मिळाले तर ते व्यवस्थित वाचून बघा. माझे मित्र ते माझ्या वेबसाईटला शेअर केलेले आहे, चाणक्य मंडलच्या त्या टेलिग्राम चॅनलवर पण तुम्हाला मिळतील, ते कुठेतरी मिळून जातील. किंवा मग अजून कोणी टाकले असतील तर ते बघा मराठीतले पेपर की कसे लिहितात, त्यामुळे तुम्हाला एक मनातली भीती आहे काय लिहायचं कसं लिहायचं ते निघून जाईल. सर विच बुक्स शुड वी रीड, मी तुम्हाला सांगतोच अभ्यास पद्धतीमध्ये. पुन्हा तेच प्रश्न आहे की अभ्यास होईल का लवकरात लवकर पूर्ण, तर तो लवकर होऊ शकतो आतापासून सुरुवात केली तर. कारण तुम्ही लक्षात घ्या सगळेच नवीन आहेत ह्या परीक्षेला, कोणी असं नाही की गेल्या वर्षीपासून अभ्यास करत होता, सगळ्यांना यंदाच कळलं की पॅटर्न बदललाय, त्यामुळे सगळे सेम बेंचवर आहेत. आणि याच्यात आता जो संधी साधणार आहे तो संधी साधेल. आता पुन्हा जशी जशी वर्ष जातील अजून 2 वर्ष की स्पर्धा वाढत जाईल, यंदाच पहिलं वर्ष असेल जिथे स्पर्धा कमी असेल, त्यामुळे जोर लावून प्रिलियम काढायची आणि मेन्सला व्यवस्थित अभ्यास करून यंदा सिलेक्ट व्हायचं. शुभदा विचारते की महाराष्ट्राचा विशेष संदर्भ घेऊन जास्त प्रश्न येऊ शकतील का इतिहास भूगोलसाठी, तर नक्की येऊ शकतील. जसं मी मगाशी म्हटलं की साधारण 50-40% प्रश्न येतील अशी माझी तरी अपेक्षा आहे, कारण स्टेट सर्व्हिस असल्यामुळे त्यात नक्की प्रश्न येतील. हा येस, हा चांगला प्रश्न विचारला स्वाती नाईकने की मराठी लँग्वेज मधून जीएस पेपर लिहिताना इंग्लिश वर्ड्स वापरू शकतो का, जसं की रेपो रेट, नीती आयोग, तो वापरू शकतो. ज्याला मराठी शब्दच उपलब्ध नाहीये तर त्याच्यासाठी नक्की वापरा, पण वापरताना तोही देवनागरीत लिहा शक्यतो. म्हणजे रेपो रेट असेल तर र त्याला वेलांटी, म्हणजे अशा पद्धतीने देवनागरी वापरली तर खूप चांगलं आहे. आणि काही काही शब्द असतील गडबडीत तुम्ही इंग्लिश लिहिले म्हणून काय मोठा आभाळ कोसळणार नाहीये, पण शक्यतो तुम्ही मराठी भाषा निवडली आहे, देवनागरीत लिहिणं कधी बेस्ट आहे. आता क्रिप्टो करन्सी ह्याला असा मराठी शब्द चांगला नाही. आता कुट चलन वगैरे म्हणतात, तो आता बऱ्यापैकी रूळ झालाय कुट चलन, पण अनेक शब्दांना इंग्लिश शब्दांना मराठी शब्द नाहीये किंवा तो भाषेत नाहीये. तुम्ही पटकन तो लिहिलात तरी तो ऍक्सेप्ट होणार नाही, कारण चेक करणाऱ्यालाही तो माहिती असायला हवा, त्यामुळे इंग्लिश शब्द वापरू शकतो. तीन वर्ष एमपीएससी करणार युपीएससी कडे शिफ्ट हवं का, मला वाटतं की आता युपीएससी शिफ्ट होणं एमपीएससी शिफ्ट होणं सारखंच आहे येणाऱ्या काळात, कारण पॅटर्न अभ्यासाचा पद्धती सगळं सेमच आहे. दोन्ही परीक्षा आता तुम्ही प्रयत्न करू शकता, पण तरीही फोकस एक ठेवायचा कधी बेस्ट आहे, दुसरी साईड बाय साईड द्यायची. कुठे विचारते मी 11वीत आहे मी काय करायचं आतापासून, तर मी सांगेन मस्त एन्जॉय कर 11वी 12वी कॉलेज, आणि साईड बाय साईड तुला वाटत असेल तर इकॉनॉमी क्वालिटी या गोष्टी वाचायला सुरुवात कर. आतापासून युपीएससी एमपीएससीचा पूर्ण वेळ अभ्यास करायची काही आवश्यकता नाहीये. कधी पॉलिटी इकॉनॉमी पासून सुरुवात करा ज्यांना जे 11वी 12वीत आहेत आणि त्यांना काय करायचं. इंग्लिश मध्ये देऊ शकता हे मी सांगितलं, एनसीईआरटी स्टेट बोर्ड याच्या बद्दल मी बोलणार आहे. माझा ऑप्शनल पॉल सायन्स होता आणि माझ्या नोट्स अवेलेबल आहेत मार्क असं बाहेर, आणि त्यातली येणाऱ्या काळात पुस्तक पण एक निघण्याची शक्यता आहे, तुम्हाला ते मिळेल. हिस्ट्रीमध्ये विचारवंत येणार का, हिस्ट्रीमध्ये विचारवंत म्हणजे मला नक्की प्रश्न कळला नाही, समाजसुधारक वगैरे येतीलच, बाकी हिस्ट्रीमध्ये आणि विचारवंत पॉलिटीमध्ये असतात, सोसायटीमध्ये असतात. युपीएससी मराठीमध्ये देता येते का, तर देता येते. एन्व्हायरमेंट साठी शंकरचं इनफ आहे का, शंकर आता कशासाठी इनफ नाहीये, म्हणजे प्रिलियम साठी पण नाही आणि मेन्स साठी पण नाही, पण सुरुवात शंकर पासून तुम्ही करू शकता. आणि आता येणाऱ्या काळात कदाचित जर नवीन पुस्तकं आली तर ती तुम्हाला मिळतील, पण आता तुम्हाला वाचायचं तर शंकर कधी बेस्ट आहे. बाकी आता इकॉनॉमिक्सचा अभ्यास कसं करायचा किंवा काय, तर मी आता सगळ्या तुम्हाला एक बुक लिस्टच सांगेन की काय करायचं काय नाही ते. सर तुम्ही युपीएससी मराठीत दिली अनुभव सांगा, त्याच्यासाठी माझे बरेच व्हिडिओ आहेत युट्यूबला, आताच आपण लेक्चर इथे ते वाया नको घालूया. चालेल, भरपूर आहेत प्रश्न, ते आता प्रश्नच घेतात, माझा वेळ जाईल बऱ्यापैकी. मी काय करतो आता सुरुवातीला आहे माझ्या डोक्यात तेवढं घेतो आधी, आणि वेळ उरला तर आपण जेवढी जेवढं जमेल तेवढं प्रश्न आपण घेऊ. कोणतरी विचारत आहे भावना,
की बॅच ऑनलाईन करू की ऑफलाईन, स्वतःवर आहे. तुम्हाला ऑफलाईन परवडणार असेल तर ऑफलाईन करा, ऑनलाईन जमणार असेल तर ऑनलाईन करा, दोन्ही भाग आहेत. ऑनलाईनला अनेकदा आपण आयसोलेशन मध्ये अभ्यास करतो, जो कधी अनेकदा होत नाही, कारण घरात बसून आपण अभ्यास करू याची काही खात्री नाहीये, किंवा रूमवर बसून. एक बाहेर गेलं तर आपल्याला एक ग्रुप तयार होतो आणि दुसरा करतोय म्हणून लज्जेने तरी आपण करतो अभ्यास अनेकदा, त्यामुळे तसं होतं. पण परवडणार नसेल एखाद्याला पुण्यात जाऊन, मुंबईत जाऊन, किंवा कुठे अजून औरंगाबादला अजून अभ्यास करायला, तर कधीही मग घरी जाऊन तुम्ही घरी राहून करू शकता. तर पुढे अभ्यास पद्धतीबद्दल बोलू. आपण सुरुवात कशी करायची, आणि महत्वाचा प्रश्न होता तो म्हणजे सुरुवात मेन्स पासून कधी करायची आहे, युपीएससीची किंवा एमपीएससीची आता नवीन पॅटर्न नुसार. कारण मेन्सचा पूर्ण अभ्यास करायचा, प्रिलियम जवळ येते आणि प्रिलियम जवळ आल्यावर साधारण 3 महिने किंवा 4 महिने आधी प्रिलियमला शिफ्ट व्हायचं, अशी पद्धत आहे युपीएससी साठी. आणि तीच कधी बेस्ट आहे असं मला वाटतं. मग सध्या आता तुम्हाला काय करायचं असेल, मेन्स अभ्यास सुरू करा, ऑप्शनल सुरू करा. मेन्स तुम्ही कुठचं निवडणार आहात तो, क्लास अवेलेबल असेल तर क्लास करा, नाही तर वाचून तरी काढा एक दोनदा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण नक्की काय लिहिणार आहोत आणि काय वाचायचं आहे आपल्याला येणाऱ्या काळात. त्यानंतर जेएस 1 2 3 4 आणि एसए, आता एसएची तयारी तुम्ही रोजच्या रोज करू शकता. जर तुम्ही रोज पेपर वाचत असाल तर कुठचाही पेपर एक्स वाय झेड समजा पेपर वाचताय तर तो वाचून वाचताना पूर्ण तुम्ही वाचालच अभ्यासाचा भाग म्हणून, ते वाचताना तुम्हाला असं काही चांगलं फिलॉसॉफिकल मिळालं, एखादी चांगली कविता, एखादा चांगला लेख, किंवा एखादा लेखामधला पॅरेग्राफ, कधी पूर्णच्या पूर्ण लेख निबंधासाठी आवश्यक नसणार आहे, पॅरेग्राफच महत्वाचं असतो, पण असं काय तुम्हाला मिळालं तर ते तुम्ही एक वेगळा कात्रण काढून ठेवा किंवा वेगळे पुस्तक घालून ठेवा, वेगळी पेजेस घालून ठेवा, निबंधाचं सगळं साहित्य एकत्र करून ठेवता येईल. तसं निबंधाचा अभ्यास करा आणि हा जीएस 1 2 3 4 साठी वापरा. तुम्हाला एकदा सिलेबस माहिती हवा पूर्ण अभ्यासाचा, सिलेबस माहिती असेल तर कधीही काही तुमच्या नजरेसमोर आलं पेपरात वृत्तपत्रात तर ते बाबा ही जीएस 3 आहे, जीएस 3 तुमच्या नोटबुक मध्ये लिहून काढा. असं तुम्ही टेलिग्रामचे स्वतःचे चॅनल बनवू शकता स्वतःसाठी, फक्त एकच तुम्ही असाल मेंबर जीएस 1 2 3 4. समजा नवीन काय आला, फोटो आला, काढला, त्या ग्रुपमध्ये टाकून ठेवला, म्हणजे नंतर कधीतरी दर आठवड्याला एकदा, दर 15 दिवसाला एकदा बसून त्या आहेत त्याच्या नोट्स महत्वाच्या तेवढ्या काढता येईल. अनेकदा काय होतं, वाचताना आपल्याला खूप ते महत्वाचं वाटतं पण खरं महत्वाचं नसतं, आणि 4 दिवस गेले की आपल्याला कळतं की हे उगाच लिहून घेतलंय आपण. त्याच्यासाठी हा उपाय खूप चांगला आहे की एक स्वतःचा ग्रुप करून त्याच्यावर फोटो टाकत राहायचे किंवा माहिती, आणि ते नंतर एकदा लिहून काढायचे 8-10 दिवसांनी, अगदी 4 महिन्याने एकदा लिहून काढू नका, कारण कधी लिहिणार नाही मग तुम्ही, आणि एवढं भरपूर अभ्यास साहित्य कधी एकत्र लिहिता येत नाही. मग एक काहीतरी दिवस ठरवा की दर 15 दिवसांनी 8 आठवड्याने आपण ते लिहू म्हणून, तर तशा पद्धतीने तुम्ही तो अभ्यास करू शकता. म्हणजे वृत्तपत्राचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात आता सांगितलं. निबंधासाठी अशा पद्धतीने करा, ऑप्शनल निवडा, अभ्यासाची सुरुवात करा. निबंधाची सुरुवात आतापासूनच राहील, अगदी आतापासून निबंध लिहा असं मी तुम्हाला म्हणणार नाहीये, कारण एक निबंध लिहिण्यासाठी थोडं तरी नॉलेज आपल्याला हवं त्या त्या विषयाचं आणि त्यावेळेचं. त्याच्यासाठी एक साधारण तुम्हाला 2-3-4 महिने अभ्यासाचे होऊ देत, नंतर तुम्ही साईड बाय साईड निबंध लिहू शकता. आणि कधीही सुरुवातीला लिहिलेले निबंध जवळ ठेवा आणि नंतर 4 महिन्यांनी लिहिल्यावर एक कम्पेअर तुम्हाला करता येईल की आपण अजून तिथेच आहोत की जरा तरी पुढे गेलोय, मग तो अंदाज येईल. दुसऱ्यांचे निबंध वाचा, म्हणजे आता माझे पण माझे सगळे पेपर आता ओघात आले म्हणून सांगतो, माझे सगळे पेपर नेटवर फुकट अवेलेबल आहेत. सुब्रमण्यकेळकर.com वेबसाईट आहे, त्याच्यावर तुम्हाला PDF डाऊनलोड करता येतील, किंवा चाणक्य मंडळच्या टेलिग्राम चॅनलवर बहुधा आहे सगळं टाकलेलं साहित्य, तर ते तुम्हाला मागे जाऊन बघता येईल. म्हणजे निबंध कसा लिहायचा, जीएस 1 पेपर 2 3 4 ऑप्शनल तो पण आहे दिलेला, एक आयडिया येण्यासाठी आहे, तर ते तुम्ही करू शकता. निबंध लिहिल्यावर दुसऱ्याचे वाचा आणि स्वतःशी कम्पेअर करा की काय लिहू शकलो असतो आपण आणि काय लिहिलंय. एखाद्या निबंधाची सुरुवात कशी करायची ती आपल्याला माहिती हवी, तो साधारण फ्लो व्यवस्थित मेंटेन राहायला हवा. निबंध कुठेही शिफ्ट होताना असं वाटत नाही की हा तुटला आणि शिफ्ट झाला, त्यामुळे फ्लो मेंटेन राहणं खूप महत्वाचं आहे. समजा तुम्ही महिलांच्या विकासाबद्दल बोलत असाल, इकॉनॉमिक, पॉलिटिकल, एन्व्हायरमेंटल असे पर्स्पेक्टिव्ह घेत असाल, सोशल, फायनान्शियल, तर एका पर्स्पेक्टिव्ह मधून दुसऱ्या पर्स्पेक्टिव्ह मध्ये जाताना लिंक चालू राहणं खूप महत्वाचं आहे, ती गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेची आहे. हे झालं जीएस निबंधासाठी, हे झालं निबंधासाठी. जीएस 1 मध्ये सोर्सेस काय वापरायचे, तर हिस्ट्रीसाठी आता मी तुम्हाला सोर्सेस ओव्हरऑल युपीएससीचं सांगतो, कारण एमपीएससीला नवीन नवीन काही पुस्तकं अजून आलीच नाहीत मार्केटमध्ये की हिस्ट्रीसाठी हे आलंय मेन्ससाठी, त्यामुळे येणाऱ्या काळात ती येतील तुम्हाला कळतील. तुम्हाला प्रायमरी वाचायची असतील तर, किंवा इंग्लिशमध्ये युपीएससी देणार असाल तर, एमपीएससी देणार असाल तर, किंवा दोन्ही करणार असाल युपीएससी एमपीएससी, तर ही तुम्हाला अभ्यास साहित्य महत्वाचं आहे. हिस्ट्रीसाठी आर्ट अँड कल्चरसाठी नितीन सिंघानिया म्हणून चांगलं पुस्तक आहे. येणाऱ्या काळात चाणक्य मंडळ सुद्धा बऱ्यापैकी यातली सब्जेक्ट वाईज सगळी पुस्तकं काढणार आहे, तर ती तुम्हाला मिळतील, पण अगदी येणाऱ्या 15 दिवसात सगळं मिळणार नाही, हळूहळू तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील किंवा बाकी मार्केटमध्ये अवेलेबल असतील, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही घ्या. हिस्ट्रीला आर्ट अँड कल्चरसाठी नितीन सिंघानियांचं पुस्तक आहे, किंवा एनसीईआरटी आहेत अवेलेबल,
बऱ्यापैकी सहावीपासून बारावीपर्यंत एनसीईआरटी आहेत त्यात सगळ्यात महत्वाचे आहेत आर्ट अँड कल्चरसाठी. पण एवढ्या सगळ्या एनसीईआरटी वाचणं फक्त त्या जीएस साठी आपल्याला वेळेला परवडणार नाहीये ते. त्यामुळे 11वीची एनसीईआरटी आहे ती आणि 6वी 7वीच्या एनसीईआरटी नुसत्या नजरेखालून घालू शकता तुम्ही. किंवा हे जमणार नसेल तर नितीन शिंगणे याचं पुस्तक वाचू शकता. खूप मोठं दिसतं ते दिसायला पण खूप सोपं येते वाचून काढायला. मॉडर्नसाठी स्पेक्ट्रम वाचा. काही लोक ग्रोवर वाचतात मराठीतून वाचताना, तर ग्रोवर सुद्धा वाचू शकता. मी कधी अजून ग्रोवर वाचलं नाहीये त्यामुळे मी काही अथॉरिटीने सांगत नाही की ते सगळं सिलेबस कव्हर करत असेल. पण ग्रोवर आहे, चांगलं आहे पुस्तक, ऐकलंय मी. आणि स्पेक्ट्रम तर खूपच चांगलं आहे, मी स्वतः वाचलंय ते. बाकी जागतिक इतिहासासाठी काय करायचं, तर तुम्हाला म्हटलं तसं एक फिक्स पुस्तक वाचायचं तर ते जैन एन माथुर नावाचं पुस्तक आहे. पण ते खूपच मोठं आहे, ते बघूनच भीती वाटू शकते. त्यामुळे तुम्ही कुठचे पुस्तक घेतलात वर्ल्ड हिस्ट्रीसाठी, तर तुम्हाला जे मागाशी 6 आस्पेक्ट सांगितले तेवढे त्यातले कव्हर करा प्रायोरिटीने. वेळ उरला, इंटरेस्ट असेल तर तुम्ही वाचू शकता बाकीचे. पण अभ्यासासाठी तेवढंच, ते 6 सांगितले तेवढे प्रायोरिटीने, आणि बाकीचं त्याच्यानंतर वाचा. जिओग्राफीसाठी एनसीईआरटी खूप महत्वाचे आहेत. आणि आता काय स्टेट बोर्ड करायची की नाही हा अनेकदा प्रश्न पडू शकतो. एनसीईआरटी पण आहे, स्टेट बोर्ड पण आहे. मी सांगेन स्टेट बोर्ड करायचे, कारण ही एमपीएससीची परीक्षा आहे. त्यामुळे एक वेळ एनसीईआरटी थोडी निग्लेक्ट केली तरी चालेल. स्टेट बोर्ड आता भूगोल आहे, तर भूगोलाची स्टेट बोर्डची पुस्तकं वाचा असं मी सांगेन. एक वर्ष एमपीएससीचा एक मेन्स होऊन गेली की आपल्याला अंदाज येईल की एमपीएससी काय विचारते. पण हे आपलं पहिलंच वर्ष आहे, बाकीचे मुलं वाचणार आहेत, त्यामुळे आपल्याला वाचायचं आहे. कारण शेवटी कसं आहे, कम्पेरेटिव्ह ऍडव्हान्टेज आहे, बाकीची मुलं करतात तेवढं आपण करायचंच आहे. त्यामुळे स्टेट बोर्ड एकदा करून घ्या आणि महत्वाच्या गोष्टी अंडरलाईन करा आणि वाचायला घ्या. आता कधीतरी हा नेहमीचा प्रश्न आहे, अजून बहुधा आलाय की नाही मला माहिती नाही, की नोट्स काढायचे की नाही. अनेकदा लोक पुस्तकांचे पुस्तकाच्या नोट्स काढायला बसतात, जसं की लक्ष्मीकांत. तर लक्ष्मीकांत एवढं कॉम्प्रिहेन्सिव्ह पुस्तक आहे, त्याचं नोट्स काढलं म्हणजे तुम्ही दुसरं पुस्तकच लिहिल्यासारखं होईल. त्यामुळे उगाच पुस्तकांच्या आणि जास्त नोट्स काढायच्या भानगड पडू नका असं मी तरी सांगेन. मी कसले नोट्स, कुठच्याही पुस्तकाच्या नोट्स नाही मी काढल्या होत्या. ते पुस्तकच व्यवस्थित वाचायचं. पहिल्यांदा वाचताना पेन्सिलने अंडरलाईन करा फार, तर नंतर हवं तर मग, किंवा पहिल्यांदा अंडरलाईनच करू नका, दुसऱ्यांदा पेन्सिलने करा, तिसऱ्यांदा पेनाने करा, चौथ्यांदा हायलायटरने करा. म्हणजे अनेकदा तुम्हाला मगाशी म्हटलं तसं, पहिल्या 2 रिडिंगला तुम्हाला वाचू शकतो की सगळंच महत्वाचं आहे. आणि तुम्ही बघाल तर मुलांच्या लिटरली प्रत्येक शब्दाला अंडरलाईन केलेली असते. या प्रत्येक शब्दाला अंडरलाईन करायची तर करायचीच गरज नाही. अंडरलाईन म्हणजे विनाकारण करतोय आपण, ती अंडरलाईन त्या शब्दाला त्या वाक्याला करायची की जे खूप महत्वाचं आहे. जे रिव्हिजन करताना तो शब्द वाचला की तुमची पूर्ण संकल्पना त्या वाक्यातली लक्षात येईल, तुम्ही पुढे जाल. त्यामुळे पुस्तकांच्या नोट्स काढण्याच्या मानगडीत पडू नका. कारण आतापर्यंत एमपीएससीला ते शक्य होतं नव्हतं मला माहिती नाही, पण यूपीएससीच्या अनुभवावरून मी सांगतो वेळ पुरणार नाही तुम्हाला. पुस्तकांच्या नोट्स काढा, नोट्स काढायचे तर करंट अफेअर्सच्या काढा. किंवा काही काही सिलेबस तुम्हाला चॅप्टर असतील पुस्तकातले की तू खूपच मोठा आहे, कॉम्प्लिकेटेड वाटतो, तेवढं काढा. पण पुस्तकांची नोट्स काढण्याच्या भानगडीत तुमचे 1-4 वर्ष जातील एमपीएससी पास व्हायला. त्यामुळे तेवढी वेळ नाही आपल्याकडे. त्यामुळे कमीत कमी एफर्ट्स मध्ये जास्तीत जास्त सक्सेस कसं मिळेल त्याच्या मागे लागा तुम्ही. तर स्टेट बोर्डची नोट्स काढू का असं अनेकदा म्हणतात. मी काही डिटेल स्टेट बोर्ड वाचली नाहीये, माझं शिक्षण झालं तेवढी वाचली, पण इथे आता स्पर्धा परीक्षा करताना. तर मलाही वाटत नाही की सगळ्या स्टेट बोर्डची तुम्हाला नोट्स काढणं गरजेचं आहे. मला वाटलं की वाटतं की अंडरलाईन करून ठेवा महत्वाच्या गोष्टींना. आणि आणि समजा तुम्हाला वाटलं की काढूच नोट्स, तशी एकदम फायनल तुमचं वाचून होईल त्यावेळी, म्हणजे 4थी 5वी रिव्हिजन झाल्यावर नोट्स काढा. म्हणजे खूपच तुम्ही सुटसुटीत छोट्या व्यवस्थित नोट्स काढाल. पण ही जी बेसिक पुस्तकं आहेत, लक्ष्मीकांत, स्पेक्ट्रम असेल, एन्व्हायरमेंटचं काय असेल, तर त्याच्या नोट्स वगैरे मला तरी वाटत नाही की काढणं योग्य आहे. हे झालं हिस्ट्री सांगितलं मी, आर्ट अँड कल्चर सगळं झालं. जिओग्राफीसाठी स्टेट बोर्ड आणि एनसीईआरटी. आणि एनसीईआरटी तर ही 9वी आणि 11वीची एनसीईआरटी खूप महत्वाची आहे, तर तेवढी करा. आणि 12वीची एनसीईआरटी ह्युमन जिओग्राफीसाठी महत्वाची आहे, पण 12वीपैकी ती आता आउटडेटेड झाली आहे. 9वी आणि 11वी एनसीईआरटी सफिशियंट आहे. आणि स्टेट बोर्ड पूर्ण, आता स्टेट बोर्ड तुम्ही लक्षातच ठेवा, मी जरी बोलतो बोलता बोललो नाही तरी स्टेट बोर्ड करायचंच आहे आपल्याला प्रत्येक सब्जेक्टचा. इंडियन सोसायटी, इंडियन सोसायटीसाठी काय करायचं, तर बऱ्यापैकी करंट अफेअर्स मध्ये जे सोसायटी रिलेटेड प्रश्न येतात की गरिबी वाढली आहे, कमी झाली आहे, लैंगिक गुणोत्तर वाढतंय, कमी होत आहे, किंवा महिलांचे प्रश्न, ते नेहमी कव्हर होतात. आणि सोशिओलॉजीसाठी किंवा ओव्हरऑल एमपीएससीच्या अभ्यासासाठी यूपीएससीचे काय काय नोट्स आहेत बघा, हिस्ट्री, पॉलिटी, सोसायटी, तर त्या सोसायटीच्या नोट्स काढा. सोसायटीमध्ये असे प्रश्न येतात की नवीन जे समाज आहे, नवीन आता आपल्याला मॉडर्न समाज आहे तो, आणि भारताचे जुने कल्चर आहे किंवा काही व्हॅल्यूज आहेत, तर त्याच्यात काही तुम्हाला टशन मिळते का. भारताची फॅमिली सिस्टीम आहे, कौटुंबिक व्यवस्था आहे, तर त्यात तुम्हाला काय बदल होत गेलेले दिसत आहेत, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न पडतात. तर ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे यूपीएससीच्या नोट्स तुम्ही रेफर करू शकता. ऋषिकेश रेड्डी किंवा अनेक टॉपर्स आहेत, त्यांनी आपापल्या नोट्स शेअर केलेले आहेत. तुम्हाला एक अंदाज घेण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. किंवा येणाऱ्या काळात तुम्हाला याची पुस्तकं मिळतील, अवेलेबल होतील तुम्हाला मराठीमधून, तर ते तुम्हाला वाचता येईल.
पुढचं आहे जीएस टू साठी लक्ष्मीकांत आहेच, बेसिक आहे, प्रिलियमला तुम्हाला करावंच लागणार आहे, मेन्स साठी ते वाचा, पण ते पुरेसं नाही असं मी सांगतो. त्यामुळे त्याच्यासाठी करंट अफेअर्सच्या जी काय जसं की इंग्लिशमध्ये व्हिजन आयएस जो क्लास आहे तो बऱ्यापैकी चांगल्या नोट्स काढतो मेन्स साठीच्या. तर त्यांचं मेन्स PT 365 तर गेल्या वर्षीचं तोपर्यंत वाचून काढा, यंदाचं यायला खूप वेळ आहे. 2021 मेन्स 365 क्वालिटी तुम्हाला मिळाल तर वाचून काढा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय असतं आणि काय अपेक्षित आहे. आणि हे मी त्यांना सांगतोय ज्यांना युपीएससी एमपीएससी बद्दल थोडंफार माहिती आहे, अगदीच कोणाला काहीच माहिती नाही तर डायरेक्ट पिट्या वाचायला जाऊ नका, बेसिक आधी सगळं वाचन करून घ्या. आधी जो सिलेबस आहे, बेसिक पुस्तक आहेत ती, जर लक्ष्मीकांत असेल ते असेल, स्पेक्ट्रम असेल, जिओग्राफी एनसीईआरटी असेल, एन्व्हायरमेंटचं एखादं पुस्तक असेल, शंकर आयस किंवा दुसरं कुठचंही, इथून सुरुवात करा. त्यानंतर सोशल जस्टिस सुद्धा तुम्हाला करंट अफेअर मधून आणि सोसायटी मधून कव्हर होईल. आयआर साठी पूर्णतः करंट अफेअर वाचायची, आणि आयआर साठी सुद्धा लक्ष्मीकांत विजनचं पीटी येतं दर महिन्याला येतं किंवा पूर्ण वर्षाचं एकत्र होऊन येतं मेन्ससाठी. तर ते करायचं, ते परीक्षेच्या आधी करायचं, आतापासून करायची काही गरज नाहीये, कारण इंटरनॅशनल रिलेशन मध्ये दर दिवशी किंवा दर 8 दिवसांनी सगळं चेंज होत असतं. भारत बांगलादेश रिलेशन म्हणाल तर ते दर काही दिवसांनी ते चेंज बदलत असतात, तर त्यामुळे त्या गोष्टी लक्षात ठेवा. हे जीएस टू बद्दल झालं. गव्हर्नन्स हा जो पार्ट आहे तो लक्ष्मीकांत मधून काही प्रमाणात आणि काही प्रमाणात ह्या करंट अफेअर मधून कव्हर होईल. आता येणाऱ्या काळात आपल्याला वेगवेगळ्या क्लासेसच्या पण मंथली मिळतील, जशा इंग्लिशच्या युपीएससीच्या मिळत होत्या इंग्लिश मधून, तशा मराठी मधून मिळतील. चाणक्य पण काढेल स्पेशल मराठीतून मेन्स साठी, किंवा बाकीचे कुठेही तुम्हाला मिळतील वेगवेगळ्या क्लासेस, ते तुम्ही डायरेक्ट रेफर करा. कारण तुम्ही किती करंट अफेअरचा अभ्यास केलात स्वतः तरी एवढं पुरेसं होत नाही की तुम्ही सगळ्या गोष्टी कव्हर कराल. अनेकदा क्लासेसची वेगळी टीम असते, ते कॉम्प्रिहेन्सिव्ह सगळ्या गोष्टी कव्हर करतात, चांगल्या गोष्टी घेतात, वाईट सोडून देतात. तर तशा पद्धतीने तुम्ही तुमचं करंट अफेअर कराच, रोजच्या रोज काही न्यूजपेपर वाचा, पण ह्या गोष्टी पण महिन्याला तुम्ही मंथली तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जीएस 3 चं बघू आपण. जीएस 3 मध्ये पहिल्या इकॉनॉमी, मगाशी म्हटल्याप्रमाणे इकॉनॉमी मध्ये बेसिक इकॉनॉमिक अंडरस्टँडिंग तुम्हाला हवं, प्रिलियम आणि मेन्सच्या दृष्टीने तुम्ही दोन्ही कराल. बेसिक अंडरस्टँडिंग जे आहे त्याच्या बाहेर इकॉनॉमीच्या करंट ज्या गोष्टी घडतायत, सध्या एखादी समजा बजेट मध्ये नवीन पॉलिसी काय डिक्लेअर झाली ती, म्हणजे सगळ्या करंट पर्स्पेक्टिव्हने घ्यायचं. आणि इकॉनॉमी मध्ये जीएस 3 मध्ये मगाशी सांगायचं राहिलं होतं की इकॉनॉमीच्या अंडर ऍग्रीकल्चर पण येतं, ऍग्रीकल्चरल इकॉनॉमी टाईपमध्ये भारताच्या कृषी क्षेत्राशी रिलेटेड सगळ्या गोष्टी, की गरिबी आणि कृषीचं काय रिलेशन आहे, कृषी आणि पर्यावरण म्हणजे प्रदूषण कृषीपासून काय होतं, अमुक अमुक जी भारतात एकंदरीत लागवड पद्धती कशी आहे, कशा पद्धतीने लागवड होते, कुठच्या भागात किती होते वगैरे वगैरे, पर्जन्याचा म्हणजे मान्सूनचा आणि कृषीवर काय परिणाम आहे, ह्या सगळ्या गोष्टी एक म्हणजे इकॉनॉमी मधून कव्हर होतील तुम्हाला, दुसरं मध्ये करंट मधून कव्हर होतील. दुसरं एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंट मध्ये तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे शंकर तुम्ही वाचा, PMFIS म्हणून एक क्लास आहे, PMFIS दिल्लीचा क्लास आहे, तर त्यांच्या एन्व्हायरमेंटच्या नोट्स शंकरपेक्षा खूप चांगल्या आहेत म्हणतात, पुस्तकच आहे ते नोट्स म्हणजे. तर मी स्वतः वाचलेलं नाहीये, पण अनेक लोक असं म्हणतात की प्रिलियम साठी वगैरे महत्वाचं आहे. पण आता एमपीएससीची प्रिलियम कशी असेल हा पुन्हा एक आता चर्चेचा विषय आहे, की युपीएससीची प्रिलियम खूप वेगळ्या दर्जाची असते, एमपीएससीची खूप वेगळी असते. त्यामुळे आता एमपीएससीने तोच पॅटर्न ठेवला तर हे काय PMFIS वगैरे वाचायची काय गरज नाहीये मला तर वाटतं प्रिलियमला. पण आता एमपीएससीने पॅटर्न प्रिलियमचा युपीएससी सारखा केला तर ते गरजेचं आहे. त्यामुळे एकदा ते वाचून घ्या, समजा प्रिलियमला नाही उपयोगी आला तर मेन्सला तुमच्या उपयोगी येईलच, त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. एक कुठचं तरी बेसिक एकच वाचा, शंकर पण वाचतो आणि PMIS पण वाचतो असं नका करू, एक कुठचंही वाचा जे तुम्हाला योग्य वाटेल. आणि बाकी तुम्हाला मग म्हटल्याप्रमाणे सगळ्या करंट गोष्टीच येणार त्याच्यात, त्यामुळे रोजचे न्यूजपेपर कधीही चुकवू नका. आणि आता तुम्ही एमपीएससी देताय, पण शक्य झाल्यास युपी इंग्लिश मधली जी महत्वाची आर्टिकल्स आहेत इंग्लिश पेपरची, ती वाचण्याचा प्रयत्न करा. एक्सप्रेस असेल, हिंदू असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, कुठलाही एक नुसते नजर घालून टाका, कारण आर्टिकल मधून ह्या गोष्टी तुम्हाला कळतात. कधी हेडलाईन येत नाही एन्व्हायरमेंटची, की एन्व्हायरमेंट बद्दल असं आहे तसं आहे, इकॉनॉमीची हेडलाईन खेळाची पॉलिटिक्सची अशीच असते. त्यामुळे शक्यतो आर्टिकल जर वाचाल तुम्ही तर त्यातून तुम्हाला ह्या गोष्टी जास्तीत जास्त क्लिअर होऊन जातील. सगळ्याच म्हणजे सायन्स अँड टेक असेल, एन्व्हायरमेंट इकॉनॉमी असेल तर त्यामुळे. आणि मराठीत असा एकही पेपर नाहीये त्या दर्जाचा की त्या बेसिसवर तुम्ही मेन्स पास व्हाल युपीएससीची. आतापर्यंत मी म्हणायचो आता सॉरी एमपीएससीची मेन्स कशी असेल त्याच्यावर त्या गोष्टी आहे. आणि मराठीचा पेपर तुम्हाला दोन तीन अवेलेबल असतील, समजा आता तुमच्याकडे महाराष्ट्र टाइम्स आहे
आणि सोबतच दोन तीन अजून अव्हेलेबल आहेत कुठची असतील लोकमत पुढारी, तर त्याचे आर्टिकल वाचायला जमले तर फक्त वाचा, पूर्ण पेपर सगळे नका वाचू, एक पूर्ण वाचा कुठचाही, पण बाकी दोन तीन पेपर असतील नुसते आर्टिकल्स वाचायचे, आणि वाचायची म्हणजे आर्टिकलची वरची हेडलाईन वाचली की आपल्याला कळतं की कशाविषयी आर्टिकल आहे ते, आपल्या सिलेबसला धरून जर ते आर्टिकल असेल तर ते खरंच वाचायचं, नाही तर काही वाचायची गरज नाही त्या आर्टिकल. त्यानंतर आहे सिक्युरिटी, सगळं करंट अफेअर मधून होईल, आणि सिक्युरिटीसाठी विजनची जी पीटी आहे ते खूप चांगली येते मेन्स साठी, ती कव्हर करायची, त्यात खूप डिटेल दिलेलं असतं, तुम्हाला ते जर जाणून घ्यायचं असेल तर गेल्या वर्षीची विजन मेन्स 365 अशी पीटी येते, म्हणजे वेगळं पूर्ण वर्षभराचा चंक येतो मेन्सचा, तो शक्यतो वाचून घ्या, आणि तो जास्त काही इंटरनल सिक्युरिटीचे चॅलेंजेस बदलत नाहीत दरवर्षी, गेल्या अनेक वर्षांपासून तेच आहेत, गेल्या वर्षीचे वाचून काढले तरी भरपूर तुम्हाला त्यातनं अनेक गोष्टी कळतील तुम्हाला. डिझास्टर मॅनेजमेंट, आता हे पण तुम्हाला अनेक क्लासेसने इंग्लिशमध्ये डिझास्टर मॅनेजमेंटच्या नोट्स बनवलेल्या आहेत, येणाऱ्या काळात त्या तुम्हाला उपलब्ध होतील, नेटवर तुम्ही आता सर्च केला तरी पीडीएफ मिळेल आणि ती वाचून काढता येईल. पण हे सगळं आता नेटवर सगळं सायन्स अँड टेकचा एक महत्वाचा राहिलाय ते सांगतो. सायन्स अँड टेक असा सब्जेक्ट आहे की मेन्सच्या दृष्टीने सायन्स अँड टेक काय येईल असं एकही पुस्तक अवेलेबल नाही आहे, युपीएससीला नाही आहे मेन्सला, त्यामुळे सगळं करंटने जातं, म्हणजे एखादं आर्टिकल आलं ह्याच्यावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर बिग डेटावर किंवा त्या रिलेटेड कुठचेही, तर त्या पद्धतीने त्याच्या नोट्स काढून किंवा ते समजून घेऊन अभ्यास करता येतो. त्यामुळे सायन्स अँड टेक साठी सुद्धा एक वर्षभराचा पूर्ण बुकलेट येतं, विजनचं पण कुठच्या क्लासेस पण चांगलं असतं, तर कुठचंही एक बुकलेट वाचायचं. पण आता एमपीएससी साठी काय होईल येणाऱ्या काळात, तर माझं म्हणणं असं आहे की वेगवेगळे जे क्लासेस आहेत एमपीएससीचे ते असे बुकलेट्स काढतील, त्यामुळे मराठीतून ते तुम्हाला अवेलेबल होईल. ज्याला मराठीतूनच पूर्ण एमपीएससी यूपीएससी द्यायची आहे त्याने मग जास्त आता इंग्लिश वाचण्याची आवश्यकता पडणार नाहीये, कारण हे मटेरियल यूपीएससी एमपीएससीचं अवेलेबल होईल मराठी. तसं जर झालं कुठच्याही क्लासने काढलं तर ते तुम्हाला अवेलेबल करता येईल आणि वाचता येईल, नाही झालं तर मग तुम्हाला हे इंग्लिश सोर्सेस वाचायला लागतील. पण असा प्रयत्न आहे, आणि आता इथिक्स राहिलंय, पण इथिक्सचं आपलं एक अजून एक लेक्चर होणार आहे नंतर, म्हणजे इथिक्सचं एक आमचं पुस्तक येत आहे चाणक्य मंडलचं, मी लिहितोय ते पुस्तक इथिक्सचं, ते अवेलेबल होईल. मग त्या पुस्तकाबद्दल डिस्कस करताना सगळ्या गोष्टी इथिक्सच्या डिटेल डिस्कस करता येतील. तरीही इथिक्सचं काय सोर्स आहे, तर एक माधवी कवींचं पुस्तक आहे, असं काय नाही आपलं पुस्तक येतं म्हणून दुसऱ्यांचं सांगू नये, माधवी कवींचं एक जुनं पुस्तक आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह नाहीये खरं सांगायचं तर यूपीएससी साठी, तरी एमपीएससी साठी आहे की नाही आताच सांगता येणार नाही कारण सिलेबस अजून आला नाहीये, पण ते खूप मोठं लिहिलेलं पण सगळा सिलेबस कव्हर नाही झालाय अशी त्याची गडबड आहे पुस्तकाची, त्यामुळे पण ते तुम्हाला बेसिक कळायला हवं असेल तर ते वाचा. आता माझ्या नोट्स अवेलेबल आहेत इथिक्सच्या फुकट, त्या तुम्ही रेफर करू शकता माझ्या वेबसाईटला आहेत किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला, तर ते अंदाज येईल. आणि आपण जे आता पुस्तक काढतोय त्यात ते नोट्स आणि त्यात अजून काही महत्वाचे जे गोष्टींची भर घालायची आहे, काही गोष्टी त्यांना काढून टाकायच्या आहेत, त्या असे काटछाट करून एक व्यवस्थित सिलेबसला धरून पुस्तक काढतोय, ते येणाऱ्या काळात तुम्हाला अवेलेबल होईल. हे झालं GS4 आणि डिटेल GS4 आपण नंतर पुन्हा बोलू कारण आता वेळ पण आपली होत आली आहे. बाकी GS3 सायन्स अँड टेक, इकॉनॉमी, एन्व्हायरमेंट, सिक्युरिटी, डिझास्टर मॅनेजमेंट मला ह्या गोष्टी सांगितल्या. आता आन्सर रायटिंग करताना काही व्हॅल्युएशन करणं गरजेचे आहे ते पटकन सांगतो. GS1 साठी कधीही हिस्ट्री लिहिताना साल किंवा वर्ष तुम्हाला जे लिहिता आलं, अमुक अमुक गोष्ट आली मेन्शन आलं, तर एखादं वर्ष, वर्ष नाही जमलं तर दशक, दशक नाही जमलं तर शतक, तरी म्हणजे ह्या शतकामध्ये ही गोष्ट घडली तर एक खूप त्याला एक ऑथेंटिसिटी येते की ते लिहिलंय. एखादा इतिहासकार तुम्हाला माहिती असेल तर तो तुम्ही लिहू शकता, चांगला ऍथॉरिटी असलेला इतिहास. आता उद्या मराठ्यांवर प्रश्न पडला मराठा इतिहासावर, तर तुम्ही आपल्या बाबासाहेब पुरंदरेंना कोट करू शकता, गजानन मेंदळेंना कोट करू शकता, युद्धनाथ सरकारांना कोट करू शकता, म्हणजे ही जी ऍथॉरिटी आहे हिस्ट्री मधली त्यांना तुम्ही कोट करू शकता. जिओग्राफीचा प्रश्न असेल तर शक्य तिथे डायग्राम काढावी, त्यामुळे महाराष्ट्राचा डायग्राम म्हणजे आपला जो नकाशा आहे तो पूर्ण भारताचा नकाशा आहे, जरा चांगली प्रॅक्टिस करा की 5 सेकंदात दोन्ही काढता यायला हवं आपल्याला. आणि मग त्याच्यात समजा एखादा पर्वत विचारला असेल, एखादा अभयारण्य विचारलं असेल तर त्याचे डायग्राम काढणे, नद्या विचारलं असेल तर त्या काढणे, एक चांगलं दिसायला चांगलं दिसतं आणि कळतं की ह्याला विषय माहिती आहे. त्यामुळे हिस्ट्रीला साल सणावर सगळी आहे ती, जिओग्राफीला डायग्राम, सोसायटीला फॅक्ट्स काय असतील, आता वुमनवर प्रश्न पडला तर तुम्हाला माहिती हवं सेक्स रेशो एवढा आहे, दरवर्षी भारतात बाबा एवढ्या एवढे महिलांविरुद्ध अत्याचार होतात, किंवा त्या रिलेटेड काही असतील गोष्टी, त्या भारतात जी वेगवेगळ्या मिनिस्ट्री आहेत त्या आपापले डिटेल्स रिपोर्ट काढत असतात, तर त्या सगळे रिपोर्ट वाटण्याची गरज नाहीये, पण रोज न्यूजपेपर वाचताना असं काय फॅक्ट्स मिळाले तर ती काढून ठेवायची. पण एवढे लक्षात ठेवा तुम्ही भरपूर नका फॅक्ट्स, दर दिवशीच्या पेपरामध्ये तुम्हाला 15 फॅक्ट्स मिळतील, तर अशा 15 गुणिले 365 अशक्य आहे सगळ्या लक्षात ठेवा.
त्याच फॅक्ट लक्षात ठेवा की ज्या महत्वाच्या तुम्हाला वाटतील, ज्या पेपरच्या मध्ये तुम्ही कोट करू शकता. त्यामुळे पहिली गोष्ट काय करायची, एमपीएससीचा सिलेबस आला की तो तोंडपाठ करायचा. एमपीएससी सिलेबस म्हणजे नक्की काय, JS 1 मध्ये काय, 2 मध्ये काय. त्यामुळे तुमचे डोळे आणि कान नेहमी उघडे राहतील. अनेकदा ते इथिक्स मध्ये तुम्हाला कळेल नंतर नंतर. आपण जे काही काही सुविचार पाठवतात बघा व्हॉट्सअपला, काही लोक सुविचार बेविचार गुड मॉर्निंगचे, ते पण एवढे चांगले असतात लिहिलेले, खूप विचारपूर्वक आणि डेप्थचे असतात. ते पण गोष्ट तुम्ही एसए मध्ये इथिक्स मध्ये कोट करू शकता. त्यामुळे तुम्ही युपीएससी किंवा एमपीएससीचं स्पर्धा परीक्षांचं जीवन चालू असताना तेवढं डोळे आणि कान एवढे व्यवस्थित चालू ठेवायचे की काही घडत असेल, कधी कोणाचं कीर्तन ऐकायला गेलं, भाषण ऐकायला गेलं, त्यातलं काही कोट मिळाला चांगला, एखादा किस्सा मिळाला, तर त्या लिहायच्या. धर्माधिकर सरांचे लेक्चर चालू असताना ते एवढे किस्से आम्हाला ऐकायला मिळायचे काही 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 काही, ते तुम्ही डायरेक्ट तुम्ही आन्सर मध्ये एक फॉर एक्झाम्पल म्हणून किंवा डायरेक्ट आन्सर मध्ये कोट करू शकता. असं सगळीकडे लक्षात ठेवा. चांगल्या चांगल्या म्हणी असतात, त्या तुम्हाला कोट करता येतील, तर ती त्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे जे झालं JS 1 2 साठी महत्वाचे सुप्रीम कोर्टचे जजमेंट्स आहेत ते तुम्हाला माहिती असायला हव्यात, महत्वाचे संविधानाचे आर्टिकल्स माहिती असायला हवीत. ह्या गोष्टी कोट केल्याशिवाय तुमचा आन्सरच संपता कामा नाही, अशा पद्धतीने एवढा तुमचा अभ्यास व्हायला हवा. तर कदाचित आपण JS 2 साठी पण किंवा पोल सायन्स ऑप्शनल साठी पण आपलं पुस्तक येईल, मिस लिहेन ते कदाचित येणाऱ्या काळात तुम्हाला येईल. त्यात मी ह्या गोष्टी सगळ्या देईनच, समजा दिल्या नाहीत तरी माझ्या नोट्स मध्ये कुठेतरी तुम्हाला टाकलेले मिळतीलच, जे आता पीडीएफ तुम्हाला मी सांगतोय, तर त्यातनं तुम्ही डाउनलोड करून लिहून घेऊ शकता. हे झालं JS 2 साठी. JS 3 ला जे सगळे सब्जेक्ट आहेत त्याच्यात महत्वाचे अथॉरिटीज येतात. एन्व्हायरमेंटवर बोलणारी एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री आहे, इकॉनॉमीवर बोलणारी इकॉनॉमिक मिनिस्ट्री आहे, काही इकॉनॉमिस्ट आहेत, एग्रिकल्चरवर एग्रिकल्चर, त्या मिनिस्ट्रीचं काय एखादं म्हणणं असेल तर ते तुम्हाला माहिती हवं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, वेगवेगळ्या कमिटीज आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर कमिटीज आहेत. आता शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी अशोक दलवाई कमिटी होती, किंवा पीडीएफ रिफॉर्मसाठी शांताकुमार पॅनल होतं, डिजिटल करन्सीसाठी कमिटी आहे, म्हणजे अशा भरपूर कमिटी आहेत. महत्वाच्या कमिटीज आपल्या एक 30 एक कमिटी पाठ हव्या की त्या रिलेटेड प्रश्न आला की तो कमिटी आपण कोट करू शकतो, किंवा त्यांची काय रेकमेंडेशन आहे महत्वाची तेवढं कोट करू शकतो. JS 3 साठी, 4 साठी बऱ्यापैकी रोजच्या आयुष्यातली जी उदाहरणं आहेत ती तुम्ही लिहू शकता, की आपल्या आयुष्यातली किंवा महत्वाची जी मोठ्या पर्सनॅलिटीज आहे, विवेकानंदांचं एखादं उदाहरण, ठीक आहे, किंवा कोणचंही शिवाजी महाराजांचं एखादं उदाहरण, त्या रिलेटेड तुम्ही त्या गोष्टी घेणे. आपल्या घरातल्यानी काही किस्से आपल्याला, तुकाराम महाराजांचं एखादं उदाहरण असेल, त्यांचा अभंग असेल, समता रामदास एखादं उदाहरण असेल, तर ह्या गोष्टी कोट करा, तुमच्या रोजच्या वाचण्यात येतील. म्हणून पेपर वाचणं किती महत्वाचं होऊन जाईल आता एमपीएससी साठी. आतापर्यंत एमपीएससीला कोणी पेपर नव्हतं वाचत, कारण गरजेचं नव्हतं, ते एक वर्षभराचं काहीतरी बुकलेट याचं करणं खर्च, तेवढं वाचलं की त्यातलेच प्रश्न यायचे, त्यामुळे कोण करत नव्हतं. पण आता खूप महत्वाचं आहे, त्यामुळे पेपर न चुकता वाचा. ज्यांना पुढच्या वर्षी अटेम्प्ट द्यायचा असेल, आता कोणतरी म्हणत होता मग 11वीत मी काय करू, पेपर वाचायची सवय ठेवा, ती खूप सफिशियंट होईल. आतापासून नोट्स काढायची गरज नाही, कारण पुढे 5 वर्षांनी जर तुम्ही पेपर परीक्षा देणार असाल, आतापासूनच्या नोट्सचा काही फायदा नाही, ते रिलेव्हंट होऊन जातील नंतर. पण ह्या गोष्टी, बाकीच्या गोष्टी तुम्ही बघणं आवश्यक आहे. तर मला वाटतं बऱ्यापैकी अभ्यास पद्धती नवीन पॅटर्न बद्दल आपला आजची चर्चा झालेली आहे. 9:30 वाजलेत, भरपूर प्रश्न आहेत, असे अजून 220 प्रश्न पेंडिंग आहेत, पण आता माझा इलाज नाही घेतला. पुन्हा कधीतरी आपलं लेक्चर झालं किंवा काय तर आपण घेऊ, किंवा आता समजा तुम्ही चाणक्याला भेट दिली तर तिथे आपले फॅकल्टी मेंबर वगैरे असतात, ते तुम्हाला ह्या गोष्टी सांगतील, किंवा येणाऱ्या काळात उद्या परवा पुन्हा लेक्चर्स आहेत वाटतं, तर त्या लेक्चर मध्ये तुम्ही हे विचारू शकता. तर त्या गोष्टी तुम्ही विचारू शकता. मला वाटतं की आता आपण हे थांबू. सॉरी की तू भरपूर प्रश्न घेता आले नाही, पण इलाज नाही त्याला, खूपच कमी वेळ होता. बाकी आता आन्सर रायटिंग कशी असावी कशी नसावी याच्याबद्दल पुन्हा वेगवेगळी गायडन्स इथे होतील. युट्यूबला एक माझी प्लेलिस्ट आहे, 19 प्रश्न आहेत, त्यात मी डिस्कस केलेले 5-5 मिनिटांचे एक प्रश्न असा, त्यात हे मी सगळं लिहिले, ऑप्शनल कसा निवडावा, आन्सर रायटिंग कशी करावी, निबंध कसा लिहावा. तर चाणक्य मंडळच्या प्लेलिस्टला तुम्हाला माझे ते व्हिडिओ मिळतील, त्यांना बेसिक हे प्रश्न असतात मी आधीच कव्हर करून ठेवले होते, ते युपीएससी संदर्भात मी कव्हर केलेत, पण आता एमपीएससीला ते लागू पडतील, त्यामुळे तेवढं आता तुम्ही करून घ्या. बाकी सगळ्यांना थँक्यू, आणि तुम्हाला लेक्चर कसं वाटलं ते तुमच्या फॅकल्टीकडे तुम्ही सांगू शकता, आता इथे जो आहे तुमच्याकडे. बाकी ते आता मी थांबतो, धन्यवाद. बाकीचे तुमचे प्रश्न पुन्हा कधीतरी संधी मिळेल तर आपण घेऊ. धन्यवाद.